माताजींनी खूप सुंदर भजन गायलं. खूप खूप धन्यवाद रीना माताजींना. तर नेहमी भक्ती सदाचार क्लासच्या आधी आपण कुणीही भक्तांनी ज्यांना इच्छा होईल त्यांनी अशा पद्धतीनं सुंदर भजन गाऊया. क्लास सुरू होईपर्यंत एक भक्तीचा सुंदर मूड जो असतो ना आपला, तो म्हणजे तयार होतो. आणि खरं तर सत्संगाची सुरुवात नेहमी भजनांनीच असावी आणि हाच खरा आपला भक्ती सदाचारचा मूड आहे पहा. म्हणजे भक्ती सदाचार आपण वैष्णव मध्ये याच्यामध्ये पहिल्या मॉड्यूल मध्ये जे वैष्णव सदाचार शिकलो आहे ना, तर त्याचं हे एक मी म्हणेन रिफ्लेक्शन आपण म्हणतो ना, प्रतिबिंब आपल्याला भक्तांमध्ये दिसतं. तर ते अशा पद्धतीने छान मला पाहायला मिळालं. आणि हे अपेक्षित आहे भक्ती सदाचारच्या क्लासला. तुम्ही भजन संकीर्तन करा, भजन गा. तर इथून पुढे सगळ्यांनी असा प्रयास करूया. हरी बोल माताजींसाठी. खूप सुंदर आणि सुमधुर आवाजात त्यांनी खूप छान भजन गायलं आणि हरे कृष्ण महामंत्राचं सुद्धा संकीर्तन केलं. तर कृष्ण इथे उपस्थित असतात या सत्संगामध्ये आपल्या वेळेमध्ये. त्यामुळे आपण मिळालेला मिनिट सेकंद संकीर्तन भजनामध्ये घालवायचा. अडथळा आला असा कोणताही तरी लगेच आपण कोणीतरी गायला सुरुवात करायचं कुमन माताजींना सांगून. तर असा प्रयास करूया सर्वांनी. खूप खूप धन्यवाद माताजी. आता आपण आपल्या क्लासची सुरुवात करूया. सर्व भक्तांचं आपल्या या भक्ती सदाचार क्लासमध्ये आजच्या बदललेल्या वेळेमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक इस्कॉन मंगलोरच्या वतीने हॅलो. परत बंद झालं. हम्म. हरे कृष्ण सर्वांना. नेटची थोडीशी आज अडचण आहे पण मी प्रयत्न करेन. आता बहुतेक आपल्याला नेट इश्यू येणार नाही असं वाटतं. इन केस मी लेफ्ट झाले तर सर्वांनी इथेच राहूया. आपण सुरुवात करूया गुरुवंदनेने आणि प्रार्थनेने. श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया आपण आणि आपल्या आजच्या कुर्मावताराच्या अभ्यासाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन
तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपाद सहगणललिता श्रीविशाखान्विताश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्कुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावने वैष्णवेभ्यो नमो नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे कृष्ण चैतन्य श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री श्री राधा गोविंद की जय हो। श्रील प्रभुपाद की जय हो। श्री गुरु महाराज की जय हो। श्रीमद् भागवतम की जय हो। श्री जगन्नाथ भगवान की जय हो। आपल्याकडे जगन्नाथ यात्रा आहे ना, तर आपण आपली सेवा जगन्नाथ भगवान जे आहेत तर त्यांच्या चरणी आजची आपण समर्पित करूया आणि आपला जो आजचा अभ्यास आहे तर त्याला सुरुवात करूया। आपले सर्व भक्तांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत। माझा आवाज सर्वांना ऐकू येतो ना? खात्री करूया एकदा। हरे कृष्णा। हो माताजी येतोय आणि माताजी ना मला प्रेझेंट लिंक पाठवून द्या। काय झालं? प्रेझेंट लिंक तिथे प्रस्तुत राहण्याची ती लिंक असते ना, प्रेझेंट लिंकच असते ना, ती पाठवा। खूप खूप धन्यवाद माताजी, छान आठवण केली। अटेंडन्स लिंक कुमुद माताजी शेअर करूया। हरे कृष्ण। त्या करतील माताजींना मी आठवण केली। आता आपण सुरुवात करूया आजच्या अभ्यासाला। मी व्हिडिओ ऑफ ठेवेन, थोडीशी बँडविड्थ लो आहे खूपच। तर आपण मागच्या भागामध्ये कूर्मावतार आहे तर त्याची आपण सुरुवात केली होती। म्हणजे फक्त आपण कूर्मावतार कसा घडला ह्याच्याविषयी अगदी म्हणजे थोडक्यात समजून घेतलं होतं, कारण आपल्या क्लासची वेळ संपत आली होती। म्हणजे थोडक्यात आपण जसं म्हणतो ना की प्रस्तावना अशी, तर तशी आपण समजून घेतली होती। मग आज आपण अगदी विस्तृत प्रमाणात म्हणजे अगदी सखोल कूर्मावतार कसा घडला, मग काय घडलं त्यावेळेला हे सगळं समजून घेणार आहोत। मग आता आपण पुढच्या स्लाइड पासून अभ्यास करूया। इथे पहा चित्रामध्ये आता ही सगळी लीला आपण जी दिसते, कूर्मावतार भगवान यांनी धारण केला। कशासाठी धारण केला तर समुद्र मंथन लीला, म्हणजे त्याच्यात अजून एक लीला आहे। म्हणजे ही जी लीला आहे तर ही सुद्धा भगवान यांनीच घडवून आणली। मग ह्यासाठी काय केलं, ही लीला घडवून आणण्यासाठी भगवान यांनी कूर्मावतार धारण केला। मग थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की समुद्र मंथनाची जी कथा आहे तर ती देव आणि असुर यांच्यामध्ये ते मंथन झालं। मग ते का झालं तर हे सगळं आपण अभ्यासणार आहोत। आणि मग परीक्षित महाराजांच्या मनात सुद्धा अशी समुद्र मंथनाची कथा जी आहे ती जाणून घेण्याची उत्कंठा आहे।
मग तशीच आपण सगळ्यांनी परीक्षित महाराजां जे आहेत त्यांच्यासारखे उच्च कोटीचे वैष्णव भगवानाचे शुद्ध भक्त आहेत, त्यांना आपण प्रार्थना करूया आणि त्यांच्यासारखीच उत्कंठा आमच्या मनामध्ये लवकरात लवकर निर्माण होऊ दे, अशा पद्धतीने आपण त्यांना प्रार्थना करून शरण जाऊया आणि आपला आजचा जो कूर्मावतार आहे आणि ती लीला आहे, तर तो जो अभ्यास आहे त्या लीलेचा आपण करायचा प्रयत्न करूया. मग आता घडलं काय हे आपण समजून घेऊया. तर मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया, म्हणजे आपल्याला तिथून सुरुवात करता येईल. हरे कृष्ण. हा माताजी, याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊया. आता इथे जो श्लोक आहे तर त्याचा थोडासा मी मथितार्थ आपल्याला सांगायचा प्रयत्न करेन. तर आता घडलं काय की भगवान जे आहेत तर त्यांचा जो अवतार आहे तर त्या म्हणजे त्यांचे अनेक अवतार आहेत. मग त्यावेळेला म्हणजे जो काही अवतार होता भगवान यांचा तर तो कसा घडला तर त्याच्याविषयीचं वर्णन आहे. मग आता हे जे वर्णन आहे हे समजून घेण्यापूर्वी आपण या श्लोकाचा अर्थ समजून घेऊया की जे भगवान यांचा जो 11वा अवतार होता, म्हणजे भगवान यांचे भरपूर अवतार आहेत बरं का. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं की भगवान यांचा जो म्हणजे भगवान यांचे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचे जे अनेक अवतार आहेत ना, तर त्यामधला 11वा अवतार हा आहे. सगळ्यांनी लक्षात घेऊया हा. आपण दशावतार अभ्यासतो आहोत, म्हणजे भगवान आपल्या ब्रह्मांडासाठी जे विष्णू आहेत, आपले ब्रह्मांडासाठीचे जे विष्णू आहेत आपले पालन करता त्या माध्यमातून विस्तार करतात, म्हणजे आपले वेगवेगळे. तर भगवान यांचा स्वांश विस्तार म्हणजे कोण आहेत तर आपल्या ब्रह्मांडासाठीचे जे विष्णू आहेत म्हणजे परमात्मा, म्हणजे जे गर्भोदकशाही विष्णू आहेत, तर ते सगळ्या आपल्या ब्रह्मांडासाठी चे सगळ्या जीवांचे जे आहेत तर ते सामूहिक परमात्मा म्हटले जातात बरं का. आता हा फरक आपण समजून घेऊया. आणि मग गर्भोदकशाही विष्णू आहेत ते पुढचा विस्तार करतात क्षीरोदकशाही विष्णू म्हणून, आणि ते प्रत्येक जीवामध्ये प्रत्येक जीवाच्या अंतरात्म्यामध्ये उपस्थित असतात, साक्षी असतात. तर आता ब्रह्मांडाच्या आतमध्ये म्हणजे ब्रह्मांड जे आहे आपलं तर त्याच्या आतमध्ये जे काही विस्तार घडतात भगवानांचे ते ह्या क्षीरोदकशाही विष्णूंपासून घडतात, असं भागवताची दृष्टी आहे. भागवताच्या पहिल्या जो स्कंद आहे त्याच्या 3ऱ्या अध्यायामध्ये भगवानांचे असे अवताराविषयी सगळं आपल्याला विस्तृत वर्णन मिळतं. मग आता ह्याच्यातला फरक समजून घेऊया. तर भगवान यांचे म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचे जे अवतार झाले प्रामुख्याने, तर त्यामधला 11वा अवतार जे आहे, म्हणजे त्यांचे अनेक अवतार आहेत, असंख्य अवतार आहेत, पण त्यातले काही प्रमुख आहेत ते ह्या भागवतातला जो पहिला स्कंद आहे त्याच्या 3ऱ्या अध्यायामध्ये वर्णन केलेत. आणि त्यात काही वर्णन केलेत म्हणजे भरपूर असंख्य आहेत, पण जे काही सगळे अवतार आहेत तर जे काही वर्णन केलेत त्यापैकी काही म्हणजे एक 30हून अधिक अवतार मुख्य जे आहेत त्यांचं वर्णन येतं त्या अध्यायामध्ये. तर त्यातला 11वा अध्याय 11वा अवतार भगवान यांचा तर तो म्हणजे कच्छप किंवा कूर्मा अवतार आहे, की ज्यामध्ये त्यांनी काय केलं, आपल्या पाठीचं जे कठीण कवच होतं तर त्याच्या माध्यमातून त्यांनी काय केलं, एक पृष्ठभाग निर्माण केला असा खडबडीत. कसं आता सगळ्यांना माहिती की कासवाची पाठ कशी अशी थोडी खडबडीत असते हो की नाही, त्याच्या पाठीवरती जे कवच असतं, मग ते जे कवच आहे तर तो खडबडीत पृष्ठभाग निर्माण झाला आणि त्याच्यावर मग काय केलं तर मंदराचल नावाचा जो पर्वत होता तर त्याचं काय केलं, रवी केला, म्हणजे काय मथनी म्हणतात त्याला हिंदीमध्ये. तर मंथन म्हणजे काय तर घुसळणे. तर मंदराचल पर्वत जो आहे तर त्याला जे आहे तर घुसळण्यासाठी म्हणजे ते मंथन करण्यासाठी त्याच्यावरती तो असा पाठी पुढे रवी जशी होते ना, आपण एखाद्या पात्रामध्ये जेव्हा ताक घुसळतो हो ना, तर त्यावेळेला रवी कशी पाठी पुढे पण हलत असते त्या पात्रामध्ये, आणि त्याचबरोबर आपण जसं घुसळत असतो गोलाकार त्याप्रमाणे पण ती हलत असते. तर पाठी पुढे अशी त्या मंदराचल पर्वत जे आहे तर त्याची हालचाल झाली आणि त्यामुळे काय झालं, समुद्र मंथन झालं. आणि अशा पद्धतीने ही जी आहे
तर ती लीला घडली. मग आता ही लीला कशी घडली ते आपण आता पुढच्या श्लोकामध्ये पाहणार आहोत. हा मग पुढच्या श्लोकावर जाऊया. म्हणजे थोडस एनलार्ज करता येईल स्लाइड्स. त्याची पुढची, ही पहिली पुढची बरोबर, पुढची घेतली ती बरोबर घेतली ती स्लाइड. स्लाइड करताना थोडं पाहता नाही येते. तर तुम्ही स्लाइड बरोबर घेतली होती, ह्याच्या पुढची माताजी. हा, हे टेक्स्ट 13 जे लिहिलं होतं ना, फक्त मला ही दिसत नाहीये. थोडी मोठी करता येईल स्लाइड माताजी. क्लॅरिटी नाहीये स्लाइडची. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जी माताजी, हरे कृष्णा. ही वाळीच माताजी, पाहिजे ना? हा, थोडस मोठं केलं तर मला दिसेल. बिलकुलच दिसू येत नाहीये. एक मिनिट. करता येईल की पुन्हा हे करायचं साईज. हा हा, आता दिसतो माताजी. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हा, तर आता आपण समजून घेणार आहोत की पुढे काय घडलं. मग हे सगळं असं चाललं होतं की जो भगवान आहेत तर त्यांनी काय केलं, त्यांचा जो 11वा अवतार आहे अनेक अवतारापैकी, तो म्हणजे कूर्म अवतार आहे. मग आता त्यांच्या लीला ज्या आहेत तर त्या खूप सुंदर सुंदर आहेत, आणि त्यांचं श्रवण आपण केल्यामुळे काय होतं, तर आपण जे 3 तापांनी जे दुःखी झालेलो असतो ना, म्हणजे या लीलांचं श्रवण करण्याचा लाभ काय आहे किंवा फलश्रुती काय ते आपण समजून घेऊया. तर आपण 3 तापांनी जे दुःखी होत असतो या भौतिक जीवनामध्ये, तर लीलांचं श्रवण केल्यामुळे काय होतं, तर हे त्रिविध ताप आहेत ते आपले नष्ट व्हायला मदत होतात. आणि त्रिविध ताप नष्ट होतात म्हणजे हृदयातले आपोआपच अशुद्धी असतात ते आपल्या निघून जायला लागतात ना. तर त्यामुळं ह्या लीला जितक्या म्हणून ऐकता येतील आपण तेवढे ऐकायला आपण प्रयत्न केले पाहिजे. मग आता हा जो श्लोक आहे तर तो आपण समजून घेणार आहोत. तर ह्या श्लोकाचा अर्थ जो आहे तो महत्वाचा आहे की अशा पद्धतीने भगवान यांनी म्हणजे स्वतःला एक जे आहे म्हणजे रवीसाठी एक जे पठार, म्हणजे रवी घुसळण्यासाठी एक पठार लागेल ना, पृष्ठभाग लागेल. तर अशा पद्धतीने स्वतः म्हणजे स्वतः एक कच्छप किंवा कासव बनवून अशा पद्धतीने तिथे भगवान म्हणजे जे आहेत तर त्यांनी लीला केली की ज्यामुळे काय झालं की मंतराचल पर्वत आहे त्याची सुंदर रवी बनली. आणि त्यामुळे काय झालं की समुद्र मंथन अगदी उत्तम प्रकारे होऊ शकलं. आणि ते कुठे झालं, क्षीरोदकशाही म्हणजे जो सागर आहे तिथे. आणि तिथे काय केलं, जे देवता आहेत आणि जे असुर आहेत म्हणजे सूर आणि असुर यांच्यामध्ये ही समुद्र मंथन लीला झाली. मग त्यामुळे काय झालं, तो मंदराचल पर्वत पाठी पुढे अशा पद्धतीने हलत राहिला. आणि त्यावेळेला जे भगवान होते तर ते काय केलं होतं त्यांनी, तर ते आपल्या असे म्हणजे एक आपण कसं कुशीवर झोपतो तसा भगवान जे आहे तर ते आपल्या अशा पालथे आपण म्हणायचं, म्हणजे उपडे झोपणे म्हणतात ना, अशा पद्धतीने म्हणजे पोटावर झोपणे. तर असा आपण विचार करू, म्हणजे त्यांची पाठ वरती होती म्हणजेच ती कासवाची पाठ होती. अशा पद्धतीने भगवान जे आहे तर त्यांनी अशा पद्धतीनेही आपण झोपलो आहोत असे पोटावर, असा आविर्भावात ती लीला केली. आणि मग पाठीवर त्यांच्या हा मंदराचल पर्वत जो आहे तर तो असा पाठीपुढे असं होत राहिला. आणि त्यामुळे काय झालं, तर त्यांना खूप छान अशा पद्धतीचं एक आपण म्हणतो ना, जसं आपण उदाहरण घेऊ की आपण घरातल्या ज्येष्ठांच्या पायांना मालिश केलं, थोडं हातापायांना किंवा कोणाला अंग पाठ दुखत असेल मालिश केलं, त्यांना कसं छान वाटतं की नाही. आपल्याला अनुभव आहे आपल्या भौतिक जगतातला. असं भगवान यांच्या पाठीवर ना असं तो पर्वत पाठीपुढे जात राहिल्यामुळं म्हणजे त्या मंथन क्रियेमध्ये खूप छान अशा पद्धतीनं माझी पाठ खाजवली आणि खूप बरं वाटतंय अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांनी आनंद घेतला. मग पहा, भगवान जे असतात ते आपल्या भक्तांकडून, हे सगळे भक्त आहेत भगवानांचे, मंदराचलापासून सगळे, असुर सगळे, तर यांच्यापासून भगवान यांनी काय केलं, आनंद घेतला.
असा छोटासा पण आनंद म्हणजे भगवान यांच्यासाठी केलेली छोटी छोटी कृती सुद्धा म्हणजे खरं तर त्यांनाच मदत केली भगवानांनी समुद्र मंथनासाठी. पण ते करत असताना समुद्र मंथनची लीला जी आहे ती घडत असताना सुद्धा म्हणजे अशा पद्धतीनं छोटीशी सेवा मंदराचल पर्वताने दिली. तर त्यामुळे काय झालं, त्या छोट्याशा मिळालेल्या सेवेमुळे सुद्धा भगवान जे आहेत ते संतुष्ट झाले आणि त्यांना खूप आनंद झाला की त्यांची अशा पद्धतीने छान पाठ खाजवली जाते. आणि ते जे म्हणजे त्यांच्या पाठीवर अशा पद्धतीनं तो पर्वत जो आहे तो पाठीपुढे होत होता आणि त्यांना जे खाजेचा अनुभव येत होता ना खाजवल्याचा, तर तो आनंद इतका होता की भगवान अत्यंत संतुष्ट झाले पहा. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. आता पुढे जाऊ अजून आपण. हा मग तरी पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, आता शुकदेव जे गोस्वामी आहेत तर ते आता सांगतायत की काय काय घडलं. मग त्यावेळेला शुकदेव गोस्वामी जे आहेत तर ते सगळं म्हणजे ते जे आहेत तर ते सगळं म्हणजे जशा पद्धतीनं एखाद्या कार्यक्रमाचं जे आहे तर ते सूत्रसंचालन एखादा वक्ता करतो आणि तिथे काय काय घडत आहे ते अगदी विस्तृतपणे सांगतो. अशा पद्धतीने शुकदेव गोस्वामींनी जे जे व्यास मुनींकडनं ज्ञान घेतले ते सगळं शुकदेव गोस्वामी जे आहेत तर ते आता परीक्षित महाराजांना सांगतायत. मग इथे शुकदेव गोस्वामी काय म्हणाले की हा जो परीक्षित राजा आहे तर त्याला ते हे पुढं काय घडलं त्याची उत्कंठा जी आहे तर ती शमवण्यासाठी पुढे काय घडलं हे सांगत आहेत. मग त्यांनी काय सांगितलं की जे विष्णू आहेत म्हणजेच काय की जे कच्छप अवतारामधले जर त्यांना काय म्हटलंय कूर्म शरीर असलेले असे जे विष्णू आहेत तर त्यांचा तो अत्यंत सुंदर असा अवतार आहे. आणि तो जो अवतार आहे तर तो कशा दृष्टीनं अवतार आहे तर म्हणजे त्याचं महत्व काय तर हिरण्यमय म्हणून जे वर्ष होतं तर त्यामध्ये हा त्यांचा अवतार घडला. आणि त्यावेळेला आर्यमा म्हणजे कोण तर यमाचा भाऊ बरं का. की जे आर्यमा म्हणजे जे आहेत तर ते पितर लोक आहेत तर त्याचे प्रतिनिधित्व करतात. तर म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे हे जे कच्छप अवतारातले भगवान आहेत तर त्यांची पूजा केली जाते. आणि अशा पद्धतीनं हिरण्यमय वर्षामध्ये म्हणजे आर्यमा जे होते तर ते म्हणजे ते त्या म्हणजे त्या हिरण्यमय वर्ष जे होतं तर तिथले ते रहिवासी होते. म्हणजेच काय की कच्छप अवतार कुठे पूजिला जातो ह्याची माहिती शुकदेव गोस्वामी जे आहेत ते देत आहेत. तर ती काय आहे तर आर्यमा जे लोक आहेत किंवा म्हणजे आर्यमा म्हणजेच काय की जे पितर लोकांचे ते कोण आहेत प्रमुख आहेत आणि त्यांच्याकडून तो त्या लोकांचं प्रतिनिधित्व होतं. म्हणजे जसं यम आहे यमराज आहे तर ते जसं म्हणजे यमलोकाचे प्रतिनिधित्व करतात तसे आर्यमा ते पितृलोक किंवा पितरलोक म्हणतात तर त्याचं प्रतिनिधित्व करतात. तर ते यमाचे भाऊच आहे. मग त्या म्हणजे त्या तिथले वासी म्हणजे हे सगळे पितर थोडक्यात असं आपण समजून घेऊया. तर तिथले जे पितृलोकातले जे वासी आहेत म्हणजे तिथले पितर सगळे जे आहेत म्हणजे असे आत्मे म्हणजे तिथे सगळे असे वेगवेगळे अतृप्त आत्मेच असणार ना. मग असे जे सगळे आत्मे आहेत तर ते जे आहेत तर ते कच्छप अवतारातले म्हणजे कूर्म अवतारातले भगवान यांची पूजा करतात. म्हणजे अशा अवतारातले भगवान यांचं म्हणजे यांना ते पूजतात. तर हा भाग आपण समजून घेऊया. मग त्याला काय म्हणलं हिरण्यमय वर्ष म्हणजे काय की तिथं जे वर्ष आहे हिरण्यमय वर्ष म्हणजे तिथं प्रत्येक आता थोडक्यात आपण समजून घ्या की प्रत्येक लोक जो आहे तिथं काळाचं गणित किंवा काळाचं मोजमाप वेगळं असतं. मग तिथलं जे हिरण्यमय वर्ष आहे तर तिथे काय घडलं तर तिथले जे वासी होते त्या लोकांमधले म्हणजे आर्यम जिथं आहेत आर्यमा जिथे आहेत तर त्या लोकांमधले म्हणजे पितृलोकामधले वासी तर ते काय करतात जर कच्छप अवतारातले किंवा कूर्म अवतारातल्या भगवान यांची पूजा करतात की जो खूप सुंदर अत्यंत असा भगवानांचा अवतार आहे. आता आपण पुढे जाऊया. हा बघा पुढच्या स्लाइडवर जाऊया. तर आता इथे हा तरी पुढची स्लाइड घेऊया.
तर थोडस पुढची स्लाइड माताजी घेईपर्यंत मी थोडस हा भाग सांगेन सर्वांना, की आपण जसं जसं म्हणजे उन्नत उन्नत ग्रहालोकावर जातो. म्हणजे वेगवेगळे ग्रहलोक आहेत ना, आणि वेगवेगळे ब्रह्मांड आहेत. मग वेगवेगळ्या ब्रह्मांडामध्ये भगवानांच्या ज्या लीला आहेत त्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने घडतात. त्याच लीला आहेत, पण त्या कशा पद्धतीने घडणार हे तिथल्या लोक जे आहेत किंवा तिथले जे वासी आहेत त्यांच्यावर अवलंबून असतं. म्हणजे अतिउच्च असे ग्रह आहेत, ग्रहलोक, की जिथले जे रहिवासी असतात ते पृथ्वी लोकांवरचे जे रहिवासी आहेत त्यांच्यापेक्षा अधिक उन्नत असतात आध्यात्मिक स्तरावर. मग तिथे अजून सखोल लीला घडतात भगवानांच्या, अजून रसाचं आदान प्रदान होतं. तर ते प्रत्येक ग्रहलोकामधले भक्तांचा स्तर कसा त्यानुसार भगवानांच्या लीला घडतात. मग त्यानुसार ह्या वेगवेगळ्या ग्रहलोकावर भगवानांच्या म्हणजे वेगवेगळ्या ब्रह्मांडामध्ये वेगवेगळे जे ग्रहलोक असतात तिथल्या जे रहिवासी असतात त्यांचा आध्यात्मिक स्तर कसा आहे त्याच्यावर ठरतं. मग म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून घेऊया की आपल्या पृथ्वी लोकापेक्षा इतर जे ग्रहलोक आहेत तर तिथे अजून म्हणजे इतर ब्रह्मांडातले ग्रहलोक, म्हणजे आपलं एकच ब्रह्मांड नाही, असे अनेक ब्रह्मांड आहेत, तर तिथले ग्रहलोक जे आहेत तर तिथं अधिक उन्नत जे आहेत तर भगवत भक्त आहेत, आणि त्यामुळे तिथं रसाचं अजून अधिक प्रमाणात म्हणजे अधिक उच्च स्तरावर आदान प्रदान होतं. आणि त्यामुळे तिथे ज्या लीला आहेत त्या अत्यंत म्हणजे अत्यंत उच्च स्तरावरच्या अशा असतात. मग त्यापैकीच हे एक वर्णन आहे. तर हा एक भाग आपण इथे समजून घेऊया. मग आता पुढे जाऊ आपण. माताजी, हरे कृष्णा. माताजी स्लाइड पुढे जात नाहीये. हरे कृष्ण. हा, तर आता आपण समजून घेऊया की ही जी पुढची लीला आहे तर इथे म्हणजे पुढे काय घडलं, तर आता म्हणजे लीला पुढे पुढे जाते, तर पुढे काय घडलं तर हे आपण समजून घेणार आहोत. तर आता रिक्षाचा आवाज येतो. हा, तर आता मग त्याची स्लाइड नाही दिसत आहे व्यवस्थित. लाईट इश्यू भरपूरच आहे एकदम. येस माताजी, हेच लावायचं होतं ना. माताजी एक काम करूया का, रेकॉर्डिंग स्टॉप करून स्क्रीन शेअरिंग स्टॉप करून पुन्हा तुम्ही येताय. मला ना खूप फिकट दिसतंय आणि काही वाचताच येत नाही स्लाइड्स. थोडासा नेटचा अडथळा आहे. थोडा हा एक प्रयत्न करून बघूया. ओके. रेकॉर्डिंग स्टॉप नाही करू शकत माताजी, कारण मग पुन्हापासून सुरू करावं पडेल. ठीक आहे ना आपल्याला. हा, आता आता पुन्हा शेअरिंग सुरू करा. पाहू आता दिसते का बघूया. हा, हा माताजी, आता फॉन्ट छोटा केला तरी चालेल. ओके. क्षमस्व, थोडासा नेटचा अडथळा येतोय. हा, आता माताजी. हा, फक्त काय होतंय मला सगळं वर्स दिसत नाहीये, म्हणजे ट्रान्सलेशन सगळं दिसत नाहीये. हा हा दिसतंय? हा, अजून थोडी हा वर. हा, ओके माताजी. एक सेकंड. थोडंसं अजून फॉन्ट कमी केलं तरी चालेल, म्हणजे मला पूर्ण वर्स आणि त्याचं ट्रान्सलेशन दिसलं पाहिजे. हा ठीक आहे, हे ठीक आहे. ओके. हा माताजी, म्हणजे ते सेंटरला येते स्लाइड. थँक्यू माताजी. हा, तर आता ह्या स्लाइडच्या माध्यमातून आपण समजून घेतलं. ह्याची पुढची स्लाइड घ्या माताजी. ही आपण अभ्यासली की जे हिरण्यमय वर्ष म्हणजे जे तिथले लोक होते त्यांच्या माध्यमातून ही कच्छप अवताराची भगवानांच्या पूजा केली जाते. हा. आता हे एक गोलोक वृंदावन मधलं चित्र आहे की जिथे भगवान जे आहेत तर त्यांच्या सारखंच म्हणजे भगवान यांच्या सारखंच आपल्याला जीवात्मा म्हणून स्वरूप प्राप्त होतं. आणि भगवान यांच्यासारखेच आहेत पहा. इथे सर्वांनी पाहूया. गोलोक वृंदावन जे आहे तिथे काय भगवान यांच्यासारखंच शरीर प्राप्त आहे आणि भगवान यांच्यासारखेच सगळे आहेत. आणि तिथे काय आहे तर भगवान यांच्या सगळे सेवेमध्ये रत आहेत. सगळ्यांची दृष्टी कुठे आहे भगवान यांच्यावर. तर अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक ठिकाणचे वास्ती जे आहेत तर तिथे त्यानुसार लीला घडते. आता पुढे जाऊ आपण. हा त्यांनी पुढचे स्लाइड जाऊ. कुठे गेला आवाज? हरे कृष्णा.
पुढच्या स्लाइडवर येऊया माताजी. हम्म. हरे कृष्णा. हम्म. हा पुढची स्लाइड घेऊ माताजी. हो माताजी. आता माताजी. थँक्यू माताजी. हा. तर आता इथे ज्या आहेत तर त्या प्रार्थना आहेत इथून पुढे ब्रह्माजींच्या ज्या आहेत तर त्या प्रार्थना आहेत की कशा प्रार्थना आहेत. तर ब्रह्माजींनी काय केलं तर भगवान यांच्यासाठी प्रार्थना केल्या वेगवेगळ्या. तर त्या प्रार्थना ज्या आहेत तर त्या का केल्या त्यांनी तर त्याचं कारण आहे. भगवान यांनी का प्रार्थना भगवान यांच्यासाठी का प्रार्थना केल्या ब्रह्माजींनी. तर त्यासाठी आपण थोडासा इतिहास समजून घेऊया म्हणजे या लीलेमागचा इतिहास काय घडला तर ते आपण समजून घेणार आहोत. तर पूर्ण पुरुषोत्तम जे भगवान आहेत तर त्यांचे विविध अवतार आहेत आणि त्यांचे दिव्य गुण आणि पराक्रमांच्या गाथा आहेत त्या कशा आहेत न संपणार आहेत. म्हणजे एखाद्या म्हणजे ब्रह्मांडातील एखाद्या अणूची गणना करता येणार नाही असे भगवान यांचं जे यश आहे त्याचं आपल्याला गुणगान कधी करता येणार नाही. म्हणजे अनंत शेष अजूनही म्हणजे भगवान यांच्या त्यांना इतकी मुख आहेत आणि त्यांनी भगवान यांच्या इतक्या लीला आहेत त्यांचं वर्णन करतात पण त्या अजूनही संपलेल्या नाही आहेत. तर अशा पद्धतीने भगवान यांच्या गुणगाथा आहेत तर त्या घडत असतात. मग आता इथे काय घडलं तर आता जे अजित भगवान आहेत तर त्यांच्याविषयी ही माहिती ब्रह्माजी आहेत तर ती आपल्यासमोर सादर करतात. म्हणजे काय की जे सगळे देवता आहेत म्हणजे काय झालं की सगळे देवता जे आहेत तर त्यांच्यामध्ये आणि जे असुर आहेत तर त्यांच्यामध्ये समुद्र मंथन झाला. मग अजित भगवान जे आहेत त्यांनी काय केलं क्षीरसागराचं मंथन केलं आणि देवांना अमृत मिळवून दिलं आणि कूर्मरूप धारण करून त्यांनी काय केलं इतस्तः फिरून मंदर पर्वत आपल्या पाठीवर धारण केला. मग आता इथे आपण समजून घेऊया की परीक्षित महाराजांना प्रश्न पडलाय की कूर्मरूपात मंदराचल पर्वत पाठीवर धरला भगवान यांनी तर तो त्यांनी कशा पद्धतीने धरला आणि मग देवाने अमृत कसं मिळवलं तर ते आपण आता समजून घेणार आहोत. मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी शुकदेव गोस्वामी म्हणतात की देवासुर यांचा संग्राम जो झाला तर तिथं काय झालं की असुरांनी जी काही सर्पास्त्र सोडली होती म्हणजे आता वेगवेगळी अस्त्र होती बरं का त्या काळात वेगवेगळी म्हणजे पंचमहातत्वांपासून बनलेली अस्त्र होतीच. म्हणजे पर्जन्य अस्त्र होतं अग्नी अस्त्र होतं हो की नाही. तर अशी वेगवेगळी अस्त्र तर होतीच बरं का. आणि त्याचबरोबर अशी प्राण्यांचा वापर करून पण म्हणजे असं म्हणजे सर्पास्त्राचा वापर केला तर अनेक सर्पांचा असा पाऊसच पडायचा आणि त्यामुळे काय व्हायचं तर विरोधी पक्ष आहे तर तिथले सगळे लोक आहेत ते गतप्राण व्हायचे. मग देवासुर संग्रामामध्ये काय झालं असुरांनी सर्पास्त्र सोडलं आणि त्यामुळे अनेक देव जे सुर आहेत म्हणजे देव तर ते गतप्राण झाले आणि त्यांना पुन्हा जिवंत करता आलंच नाही देवतांना. मग त्यामुळे काय झालं की देवांना दुर्वास मुनींनी शाप दिला होता. आता तो शाप का दिला होता आणि त्याचं कारण काय होतं ते आपण समजून घेणार आहोत. तर तिन्ही जगाचं त्यामुळे काय झालं म्हणजे त्रिलोकामध्ये तीन जे लोक आहेत तर तिथे पूर्णतः म्हणजे काय झालं दारिद्र्य जे आहे ते पसरलं आणि तिथली सगळी यज्ञ यागादी कर्म आहेत सगळी नष्ट झाली आणि अतिशय गंभीर परिणाम झाले होते. मग हे का घडलं असं सगळं तर एकदा दुर्वास मुनी भ्रमण करीत होते तेव्हा त्यांनी काय केलं हत्तीवर बसलेल्या इंद्राला पाहिलं बरं का. मग त्याने प्रसन्न होऊन इंद्राला स्वतःच्या गळ्यातली पुष्पमाळा दिली. आता इंद्र हा सुद्धा उच्च कोटीचा भक्त आहे बरं का. इंद्र हे पद आहे. तर आता इंद्र पदाला पोहोचण्यासाठी असा पुण्यात्मा लागतो की ज्याची अनेक वर्ष तपस्या झाली म्हणजे असे तपस्येचे सुद्धा निकष आहे. तर इंद्र हे सर्वोच्च पद आहे म्हणजे पहा किती मोठा म्हणजे तो पुण्यात्मा असेल आणि त्याची किती तपस्या असेल. आणि मग तो हत्तीवरून जात होता आणि मग साहजिकच आहे तर हे जे दुर्वास मुनी आहेत तर ते गुरु समान आहेत. तर त्यांनी काय केलं गुरु आपल्या गळ्यातील जे पुष्पमाळा ते प्रसाद म्हणून देतात कृपा म्हणून देत असतात एखाद्या भक्ताला ज्याच्याविषयी ते हितचिंतत असतात. तर मग त्यांनी दिली. मग आता इंद्राचं कसं आहे आता आपल्याला इंद्राविषयी माहिती की थोडस त्याला मी उच्च पदावर आहे याचा गर्व निर्माण होतो इंद्राला.
आणि त्यामुळे काय झालं की इंद्राने म्हणजे गर्विष्ठपणामुळे दुर्वास मुनींना बिलकुल म्हणजे सन्मानच दिला नाही, किंचित सुद्धा सन्मान दिला नाही. म्हणजे पहा, एखाद्या वैष्णवाचं काय कर्तव्य आहे की आपले जे गुरुस्थानी आहेत म्हणजे साधू गुरु शास्त्र यांचा सन्मान करायचा. मग गुरुस्थानी आहेत ते दुर्वासा मुनी अत्यंत उच्च कोटीचे तपस्वी आहेत, भगवानाचे भक्त आहेत. थोडेसे ते क्रोधित होणारे आहेत, शीघ्रकोपी आहेत, पण ते उच्च कोटीचे भक्त आहेत भगवानांचे. तर अशा पद्धतीचे मुनीवर ऋषीवर कोणी आले, साधू आले, तर त्यांचा आपण काय केलं पाहिजे, सन्मान केला पाहिजे. एक वैष्णवाचं कर्तव्य काय की त्यांनी अशा भक्ताला, भगवत भक्ताला किंवा असे जे मुनीवर आहेत की जे गुरुस्थानी आहेत किंवा कोणीही वैष्णव असतो, त्यांना पाहिल्यावर आपलं पहिलं कृती काय असली पाहिजे, तर आपण त्यांच्या चरणांशी झुकलं पाहिजे, चरणांशी गेलं पाहिजे, आपण त्यांना दंडवत घातला पाहिजे. तर हे खरं तर कार्य आहे एका वैष्णवाचं. पण इंद्राने काय केलं, तो गर्विष्ठ झाला होता, म्हणजे थोडासा गर्वामुळे त्यांनी दुर्वास मुनींकडे दुर्लक्षच केलं. म्हणजे तो हत्तीवरून जात होता, तर त्यांनी तिकडे न पाहिल्यासारखंच केलं. आणि मग दुर्वास मुनींना बिलकुल सन्मानच दिला नाही. आणि मग ती माळ आहे तर त्यांनी ती हत्तीच्या सोंडेत दिली होती. म्हणजे इंद्र हत्तीवर बसला होता. मग हत्ती आता पशु आहे, त्याला काही कळलं नाही फुलमाळेचं महत्व काय आहे. म्हणजे त्या पशुच्या सोंडेमधून खरं तर इंद्राने ती माळ घ्यायला तरी हवी होती. म्हणजे एकतर इंद्राने इथे काय चूक केली पहिली, की त्यांनी वैष्णव म्हणून एका दुसऱ्या वैष्णवाचा यथोचित सन्मान नाही केला. त्यांना झुकून त्यांनी म्हणजे किंवा हत्तीवरून खाली भूमीवरती प्रकट होऊन त्यांनी खरं तर त्यांना दंडवत करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तसं पण नाही केलं. आणि दुसरी गोष्ट काय केली की त्यांनी त्याच्याकडे म्हणजे दुर्वास मुनींकडे लक्षच नाही दिलं. आणि दुर्वास मुनींनी जी फुलमाळ दिली होती त्याला एक प्रेमाचं प्रतीक म्हणून, तर ती फुलमाळ जी आहे तर ती घेण्यासाठी म्हणजे सुद्धा तो हत्तीवरून खाली नाही उतरला किंवा त्यांनी त्या पशुला आज्ञा नाही केली. त्याचं ते वाहन आहे, ते आज्ञा केले असते तर त्याला मिळाली असती ती, म्हणजे त्या सोंडेतून त्याला घेता आली असती. पण अशा पद्धतीचं कुठलंच कार्य केलं नाही इंद्राने दुर्लक्ष केलं. मग आता हत्ती कसं आहे, पशु आहे, त्याला काही आपल्या स्वामींची आज्ञा नाही म्हटल्यावर फुलमाळ्याचं मूल्य त्याला काय असणार पशुवत म्हणजे जो आहे त्याला. मग त्यामुळे त्यांनी काय केलं, ती माळ जी होती ती अशी घेतली आणि पायदळी तुडवून चिरडून टाकली. आता साधारण पशु असेच करतात, त्यांना फळ दिलं तर ते खाऊन टाकतात, खाण्यासारखा पदार्थ नसला तर ते जमिनीवर टाकतात आणि म्हणजे तुडवून चिरडून टाकतात. तसंच केलं हत्तीने, तो पशु आहे. मग असा घोर अपमान झालेला पाहून दुर्वास मुनींनी इंद्राला त्याचं वैभव सगळं नष्ट होऊन तो दरिद्री होईल असा शाप दिला. मग एका बाजूने असुरांनी युद्ध आरंभ केलं, म्हणजे असा शाप मिळाल्याची बातमी असुरांना कळली. आता कसं असतं पहा, जे विरुद्ध पक्षाचे लोक असतात ते म्हणजे जे असतात म्हणजे आता सुर आणि असुर, तर सुरांच्या विरुद्ध पक्षाचे लोक म्हणजे असुर आणि असुरांच्या विरुद्ध पक्षाचे लोक म्हणजे सुर. म्हणजे देवतांचे विरुद्ध पक्षी दानव आहेत, राक्षस आहेत, असुर आहेत आणि असुरांच्या विरुद्ध पक्षी देवता आहेत. मग ते एकमेकांकडे आता त्यांचे गुप्तहेर फिरतच असतात आणि सगळी माहिती घेत असतात. मग ह्या संधीचा फायदा घेऊन म्हणजे अशी जेव्हा परिस्थिती घडली त्यावेळेला असुरांनी काय केलं, एका बाजूनी युद्धाला सुरुवात केली देवतांशी आणि मग दुसऱ्या बाजूने दुर्वास मुनींनी शाप दिला होता. मग अशा पद्धतीने म्हणजे खूप बिकट परिस्थिती बनली आणि त्यामुळे काय झालं, देवतांचं तिन्ही लोकातलं जे वैभव होतं सगळं म्हणजे भौतिक वैभव सगळं नष्ट झालं. भौतिक प्रगतीपथावर म्हणजे आपण कधी कधी खूप उच्च पदावर असलो तर हे वैभव संपन्न सुद्धा आपण इतके असणं कधी कधी कसं घातक ठरतं. ह्याचं उदाहरण म्हणजे इंद्र आहेत पहा. म्हणजे काय झालं की अशा पद्धतीने जे युद्ध म्हणजे सुरू झालं त्यामुळे काय झालं की ह्या देवता ज्या आहेत त्या मृत्युमुखी पडायला लागले, देवतागण जे आहेत ते. आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचं वैभव म्हणजे संख्या किंवा ऐश्वर सगळ्या स्तरावरचं त्यांचं नष्ट झालं आणि तिन्ही लोकांमध्ये. आणि म्हणून आपण म्हणजे वैभव संपन्न जेव्हा होतो त्यावेळेला भौतिक वैभवाने संपन्न असलेली व्यक्तीने कधीही अशा पद्धतीनं म्हणजे गर्विष्ठपणा बाळगू नये. हे इंद्राच्या या म्हणजे जे इंद्राचा जो व्यवहार होता दुर्वास मुनीप्रती ह्याच्यावरून आपण हा बोध घेतला पाहिजे. कारण भौतिक वैभवाने संपन्न असलेली व्यक्ती काय करते, कोणाला महत्व देत नाही. आपण वैभव संपन्न आहोत म्हणजे बाकी सगळे लोक तुच्छ आहेत आपल्या पुढे, अशा पद्धतीने भौतिक स्तरावरचं त्याचं जे वागणं असतं तर त्यामुळे काय ठरतं
होतं तर तेच त्याच्या विनाशाचं कसं कारण ठरतं पहा. तर म्हणून काय होतं, अशा स्तरावर जेव्हा उन्मत्त असतो व्यक्ती, तो कोणालाही महत्व देत नाही, त्यावेळेला महान संत आणि भक्तांच्या चरणी अपराध घडू शकतो की जे इंद्राकडून घडला होता पहा. आणि भौतिक वैभवाची ही रीतच आहे, म्हणजे माया अशा पद्धतीने कार्य करत असते. म्हणजे सुखदेव गोस्वामी याचं वर्णन काय करतात, धन दुर्मांध अर्थात, म्हणजे अति ऐश्वर एखाद्याला जे आहे ते अंध करतं. मग आता यापुढे म्हणजे स्वर्गराज इंद्राची ती काय कथा, म्हणजे हो ना, म्हणजे अशा पद्धतीने आपण जर वैष्णव आणि साधू संतांशी जर व्यवहार जो आहे तर तो योग्य पद्धतीने नाही केला तर काय घडतं ह्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, आदर आणि मर्यादा पाळूनच वागलं पाहिजे वैष्णवांसमोर, साधू आणि गुरु यांच्याशी, साधू संतांशी. आणि त्यामुळे काय होतं, तर आपल्यावर त्यांची कृपा होते आणि त्यांच्या माध्यमातून भगवान कृपा करत असतात आपल्यावर. अन्यथा काय होईल, आपलं पतन निश्चित आहे. मग आता ही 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 सगळी जी कथा आहे तर ही आपण समजून घेतली. मग आता इथे सुखदेव जे गोस्वामी आहेत तर ते प्रणाम करतायत भगवानांच्या चरणी. आणि सुखदेव गोस्वामींनी प्रणाम करून ही कथा सांगायला सुरुवात केली. आणि इथे ब्रह्माजी जे आहेत तर ते प्रार्थना करतायत भगवान यांना. तर त्या प्रार्थना म्हणजे काय आहेत त्यांच्या, तर भगवान यांना शरण जाऊन त्यांनी केलेली म्हणजे त्याला आपण म्हणू की शरण जाऊन त्यांनी दैन्य भावामध्ये केलेली वेगवेगळ्या विज्ञप्ती आहेत. तर दैन्य भावामध्ये केलेली म्हणजे दीन आहोत आम्ही अशा भावामध्ये केलेली ती विज्ञप्ती आहे. विज्ञप्ती म्हणजे प्रार्थना. वेगवेगळे प्रकार आहेत प्रार्थनेचे, किंवा करुणामय प्रार्थना असं आपण म्हणू शकतो. की आता त्या करुणामय प्रार्थनेमध्ये खूप सुंदर असं वर्णन आहे. तर ते काय आहे की मी असे जे भगवान आहेत त्यांच्या चरणी की ज्यांनी कूर्म अवतार धारण केला त्यांच्या चरणी मी नमस्कार करत आहे, अशा पद्धतीने ती प्रार्थना आहे. की जे म्हणजे जे भगवान आहेत कूर्म अवतार धारण करतात आणि काय करत असतात, तर अशा पद्धतीचे सुंदर लीला करत असतात की, आणि अशा अनेक लीला वर्तमानात पण घडल्यात आणि पुढे भविष्यात पण घडतील. आणि भगवान जे आहेत ते कसं आहेत, सर्वव्यापी आहेत आणि सर्व जीवांचा म्हणजे जे आहेत तर ते परम आश्रय असलेले जे भगवान आहेत त्यांच्या चरणी मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो, अशा पद्धतीने ही प्रार्थना आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइड. आता या श्लोकाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर हा श्लोक जो आहे तर तो जे शुकदेव जे गोस्वामी आहेत तर त्यांनी म्हणजे या श्लोकाच्या माध्यमातून आता आपल्याला अजून काय सांगितलं तर ते आपण समजून घेणार आहोत. पयोधियेन निर्मथ्य सुराणां साधिता सुधा भ्रममाणोऽम्भसि धृत कूर्मरूपेण मंदरा. तर आता अजित पुढची स्लाइड. हा, आता ही जी कथा आहे तर ती जी आता मी सर्वांना सांगितली आपल्या सगळ्यांना, तर ही कथा आहे. इथे पहा चित्रात दिसतंय. आता ही थोडंसं मोठं करता आलं तर सर्वांना चित्र दिसेल. आज थोडस त्रास देते मी तुम्हाला. हरे कृष्णा. तर हा जो हत्ती आहे त्याच्यावर इंद्र बसलाय आणखी इंद्र त्याच्यावर बसून चाललाय आणि हे दुर्वास मुनी आहे. मग कशा पद्धतीनं म्हणजे ही लीला घडली त्याचं हे सुंदर चित्र आहे. तर हे आपण अभ्यासलं की दुर्वास मुनी जेव्हा जात होते तर तेव्हा त्यांनी काय पाहिलं, इंद्रा जो आहे तर तो हत्तीवरून चालला होता. मग त्यांनी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. त्यांनी आपल्या गळ्यातली काय केली, पुष्पमाला जी आहे तर ती त्याच्याकडे भिरकवली. तर हत्तीने ती सोंडेत घेतली आणि ती काय केली, पायाखाली तुडवून चिरडून टाकली. इंद्राने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तर अशा पद्धतीने एका वैष्णवांचा अपमान झाल्यामुळे त्यांनी काय केलं, त्याला शाप दिला. ठीक आहे. तर ही लीला अशा पद्धतीने घडली. आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या स्लाइड वर. आता हे जे सगळे जे देवता होते मग ते ब्रह्माजींकडे गेले. मग आता ब्रह्माजींनी ज्या प्रार्थना केल्या त्यापैकी एक प्रार्थना आपण अभ्यासली होती आणि सुखदेव गोस्वामींची सुरुवातीला सगळ्यात आपण प्रार्थना अभ्यासली होती. तर आता ब्रह्माजींनी भगवान यांना खूप सुंदर अशा प्रार्थना केल्या
तर ब्रह्माजी कुठे होते, तर ब्रह्मलोकामध्ये निवास करतात. मग तिथे हे सगळे जे आहेत देवता, तर ते अत्यंत हताश झाले. तर काय करायचं? म्हणजे हे सगळं जे आपलं ऐश्वर्य आहे, तर ते सुद्धा हिरावून घेतलं गेलंय. आणि मग आता आपण काय करायचं? म्हणजे इंद्र, वरुण अशा देवांनी स्वतःची झालेली अवस्था पाहून आपापसात असा विचार विनिमय केला. मग कोणाला काही उपायच सुचेना. मग ते सगळेजण सुमेरू पर्वताच्या शिखरावर गेले. मग तिथं ब्रह्मसभा भरते. मग त्या ब्रह्मदेवांना अर्पण म्हणजे त्यांनी काय केलं? आपले प्रणाम अर्पण केले आणि त्यानंतर आपलं सगळं वृत्तांत आहे त्यांना सांगितलं की असं असं युद्ध घडलं आणि तिथं खूप देवतांची हानी झाली. आणखी सगळंच ऐश्वर्य निघून गेले आणि दुर्वास मुनींचा शाप पण मिळालाय. मग ब्रह्माने जेव्हा पाहिलं ब्रह्मदेवांनी की हे सगळे जे देवता आहेत हे सगळे तेजहीन बलहीन झाले. म्हणजे आपण देवतांच्या भोवती पहा असं सुंदर तेज पाहतो किंवा त्यांच्या भोवती असं सुंदर असं म्हणजे खूप असं आपण म्हणू की चक्रासारखं असं आपल्याला दिसतं पहा देवतांच्या पाठीमागं असं छान तेज असतं पहा आभा म्हणतो आपण त्याला. असं पिवळसर सोनेरी. तर अशा पद्धतीचं तेज असतं देवतांना. आणि बलहीन म्हणजे अत्यंत बलशाली असतात भगवान जे आहेत तर त्यांच्या काही शक्ती भौतिक शक्ती भगवानांनी त्यांना प्रदान केलेल्या आहेत. भगवानांच्या सेवेतले देवता हे उत्तम प्रशासक आहेत. तर त्यांना म्हणजे ब्रह्माजींना हे जाणवलं की देवतांचं सगळं तेज बल सगळं सगळं नष्ट झालंय बरं का. आणि या जगतातलं सगळं मांगल्य सुद्धा नष्ट झालंय आणि देवांची अवस्था अत्यंत बिकट झाली. आणि ते असुर आहेत त्यांची परिस्थिती उलटी झाली आहे. असुर समृद्ध झालेत, ऐश्वर्यवान झालेत. आणि मग भगवान जे आहेत तर ब्रह्मदेवांनी ही सगळी परिस्थिती पाहिली आणि परिस्थितीचं गांभीर्य समजून घेतलं आणि त्यांनी काय केलं? भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांच्यावर मन एकाग्र केलं आणि ध्यानामध्ये त्यांना प्रेरणा मिळाली. आणि मग त्यांनी सगळ्या म्हणजे भगवान काय करतात तर हृदयांतरित करतात जो त्यांचा निरोप आहे तो. मग ध्यान लावल्यानंतर त्यांच्या हृदयामध्ये ध्यान लावल्यानंतर ध्यान कुठे लावतात? हृदयस्थ परमात्मा जे आहेत त्यांच्यावर भगवान यांच्यावर ब्रह्माजींनी ध्यान लावलं. मग त्यांना ती प्रेरणा ध्यानामध्ये मिळाली आणि त्यानुसार काय केलं? त्यांना जी काही प्रेरणा मिळाली जो काही आदेश आला भगवानांचा निरोप आला थोडक्यात हृदयामध्ये. म्हणजे पहा किती प्रगत होतं तंत्र तेव्हा. म्हणजे हृदयातून हृदयात प्रेरणा यायची म्हणजे निरोप यायचा थोडक्यात. आणि त्यामुळे ते अत्यंत प्रफुल्लित झाले. आनंद झाला त्यांना आणि देवांना त्यांनी सांगितलं की काय सांगितलं तर ते ह्या 26 ते 50 श्लोक मध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर त्या आधीची थोडीशी प्रस्तावना आपण समजून घेऊ. तर देवांना त्यांनी सांगितलं की म्हणजे असुरांना स्वतःच्या इंद्रिय तृप्तीतच सगळा रस असतो. मग असुर जे आहेत तर ते जगाच्या कल्याणात म्हणजे त्यांना कधीच रस नसतो. मग आता असुरांचं सामर्थ्य वाढल्यामुळे काय झालंय? ही सगळी जगातली परिस्थिती आहे ती सगळी दयनीय झाली. आणि त्यामुळं काय तर तिथं देवता किंवा वैष्णव जे असतात त्यांची उपस्थिती आवश्यक असते. आणि म्हणून त्यांना भगवानांनी भौतिक शक्ती दिलेल्या आहेत देवतांना की त्यांच्या उपस्थितीमुळं काय होतं? तर हे जे भौतिक जगत आहे तर त्यांच्या कल्याणाचा विचार हे देवता करतात किंवा वैष्णव करतात. आणि त्यांची उपस्थितीमुळे काय होतं? अशा भौतिक जगतातल्या लोकांचं कल्याण होत असतं. म्हणजे उदाहरणार्थ आता उदाहरण घेऊया आपण की श्रीलरूप गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय केलं? आपलं मंत्रीपद त्यागलं. त्यांना बाबाकडे ते नोकरीला होते तिथं मंत्री म्हणून मोठ्या पदावर होते आणि जगाच्या हितासाठी त्यांनी सगळं सगळं त्यागलं आणि वृंदावनात जाऊन निवास केला. म्हणजे लोकांना हितकारिणो म्हणजे जे षडाष्टक आहे म्हणजे षट गोस्वामी अष्टक जे आहे तर ती त्याच्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजे हा लोकांना हितकारिणो अशा पद्धतीनं षट गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय केलं? वृंदावनामध्ये निवास केला. म्हणजे जिथं संतांचा आणि देवाचा अभाव असतो पहा तिथं सगळं कसं असतं? बिकट दयनीय परिस्थिती होऊन जाते. आणि म्हणून संत आणि देवांचा स्वभाव कसा आहे तर ते नेहमी जनतेच्या कल्याणासाठी विचार करतात. म्हणजे अशा पद्धतीचे संत असतात किंवा देव म्हणजे सत्वगुणी जे आहेत देवता अशा असतात. मग आता असुरांचं प्राबल्य वाढल्यामुळे ते थोडेच विचार करणार आहेत ते की म्हणजे जनतेचं कल्याण व्हावं किंवा लोकहित घडावं. त्यामुळे ब्रह्मदेव जास्त चिंतित होते. मग ब्रह्मदेवानी काय केलं? तर भगवानांच्या चरण कमलांचा आश्रय घेतला आणि मग त्यांनी काय केलं? तर त्यांनी प्रार्थना केल्या भगवानांना. ध्यानामध्ये त्यांनी प्रार्थना अशा केल्या. खूप सुंदर सुंदर त्यांनी प्रार्थना केल्या. आणि त्या ज्या प्रार्थना आहेत तर त्याची परिणिती काय झाली? की पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत तर त्यांच्याकडून जे आहे तर ते भगवान यांचं मार्गदर्शन ब्रह्माजी जे आहेत तर त्यांना मिळालं. मग आता ते काय मार्गदर्शन होतं ते आपण ह्या 26 ते 50 श्लोकामध्ये अभ्यासणार आहोत. मग आता ह्या भरपूर प्रार्थना आहेत ब्रह्माजी यांच्या त्यापैकी काही प्रार्थना आहेत 26 ते 50 श्लोकामध्ये. तर त्या 1-2 प्रार्थना आपण अभ्यासूया.
तर भगवान जे आहेत तर ते ब्रह्मदेवा म्हणजे जे आहेत तर आता भगवानांच्या चरणी ब्रह्मदेव जी प्रार्थना करतात ते काय प्रार्थना करतात की हे परमेश्वरा तुम्ही अनंत परम सत्यात सर्वांचे तुम्ही उगमस्थान आहात सर्वव्यापी आहात सर्वांच्या हृदयात तसेच अगदी एका अणुमध्येही स्थित आहात तुमच्यात भौतिक गुणांचा लवलेशी आढळते तुम्ही असे अचिंत आहात तर्काच्या पलीकडे आहात मन तुम्हाला पकडू नाही शकत आणि तुमचं वर्णन करताना म्हणजे आमची वाचा सुद्धा तोकडी पडेल असे तुम्ही सर्वोच्च स्वामी असल्यामुळं आम्हा सर्वांसाठी पूजनीय आहात आणि आम्ही तुम्हाला प्रणाम करतो आहोत मग अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली आणि ते कुठे गेले मग ब्रह्मा आता ते आपण अभ्यास करतो की ब्रह्माजींनी काय केलं तर सगळं म्हणजे दुर्वास मुनींचा जो शाप आहे आणि त्यांचा युद्धात पराभव झाला असुरांकडून हे सगळं सगळं जाणून घेतलं आणि मग ते कुठे गेले या सगळ्या देवतांना घेऊन तर ते क्षीरोदकशाही सागराच्या किनारी गेले आणि त्यांनी क्षीरोदकशाही विष्णूंना या प्रार्थना केल्या आता पुढची स्लाइड घेऊया हा मग पुढची स्लाइड आता ह्या ज्या ब्रह्माजी आणि वेगवेगळ्या देवतांनी ज्या प्रार्थना केल्या त्यामुळे काय झालं की क्षीरोदकशाही विष्णू जे आहे तर ते अत्यंत संतुष्ट झाले आणि मग त्यामुळे त्यांनी काय केलं संतुष्ट होऊन म्हणजे जे वेगवेगळे देवता आहेत किंवा म्हणजे जे सूर आपण म्हणून देवतागण म्हणजे सूरगण तर त्यांना ब्रह्माजींच्या हृदयात प्रेरणा देऊन मार्गदर्शन केलं मग ते काय मार्गदर्शन केलं तर ते आपण समजून घेणार आहोत इथे चित्र आहे पहा क्षीरोदकशाही जे विष्णू आहेत भगवान म्हणजे यांचं क्षीरोदकशाही विष्णूंचं जे रूप आहे आणि हा क्षीरोदकशाही समुद्र आहे क्षीरोदकशाही विष्णू या वासुकी नागाच्या शय्येवरती पहुडलेले असतात माता लक्ष्मी त्यांच्या चरणांशी सेवा देत असतात पादसेवनम आपण पादसेवनम भक्ती म्हणतो तर ती त्या पद्धतीनं माता लक्ष्मी त्यांची भक्ती करतात मग हे सगळे देवता इथे इंद्र आणि हे सगळे ब्रह्माजी आणि सगळे वेगवेगळे देवता आहेत तर ते म्हणजे भगवान यांच्या आश्रयाला गेले म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना भेटण्यासाठी हा सगळा वृत्तांत सांगण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी या क्षीरोदकशाही समुद्राच्या किनारी गेलेत पहा आणि तिथे त्यांनी प्रार्थना केल्या आता या प्रार्थना आहेत तर त्यांना पुरुष सूक्त देखील म्हटलं जातं या प्रार्थनांना ज्या बऱ्याचदा उत्तम किंवा मंगल कार्यामध्ये त्या गायल्या जातात आता ह्याच्यामध्ये काय घडलं म्हणजे या प्रार्थनामुळे काय घडलं तर ते आपण समजून घेणार आहोत मग इथं सगळे देवतांचं वर्णन आहे पहा की इथे ब्रह्मा आहेत शिव भगवान आहेत आणि त्यांनी काय केलं भगवानांच्या चरणी प्रार्थना करायला सुरुवात केली आता पुढे जाऊ आपण हा त्याची पुढची स्लाइड घेऊया हा तर आता ही जी प्रार्थना आहे तर ही भागवतातला 8वा म्हणजे जो अध्याय 8वा जो स्कंद आहे तर त्याचा जो 6वा अध्याय आहे तर त्यातला 17वा श्लोक आहे तर आता त्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की जे प्रार्थना करतात ब्रह्माजी तर ती कशी प्रार्थना करतायत भगवानांच्या चरणी आणि ते देवतांच्या सहित प्रार्थना करतायत तर ती कशा पद्धतीने करतायत तर ह्या प्रार्थना खूप महत्वाच्या आहेत तर सर्वांनी आपण ऐकूया आणि आपण जेव्हा आपण भक्ती साधण्याचे प्रयत्न करतो सेवेचे तर त्यावेळेला हे त्या ज्या लीला आहेत आणि इथल्या प्रार्थना आहेत त्या आपण आठवायचा प्रयत्न करूया एक एवेश्वर तस्मिन् सुरकार्ये सुरेश्वरा विहर्तुक काम विहर्तुक कामस्तानाः समुद्रोन्मथनादिभिः तर आता हा जो श्लोक आहे या माध्यमातून आपण अर्थ समजून घेऊया त्यांनी प्रार्थना काय केली तर ब्रह्मदेव जे आहेत त्यांनी काय केलं आणि प्रमुख देवानी भगवान यांचं स्तवन केलं आता ते स्तवन कसं होतं पहा एकदम शरण जाऊन अशा पद्धतीने त्यांनी हे स्तवन केलं की हे सुरेश्वर पूर्ण पुरुषोत्तम भगवान देवांचं कार्य करण्यास स्वतःच समर्थ असूनही म्हणजे
त्यांना या समुद्र मंथनाच्या लीलेचं आस्वादन करायचंय. म्हणजे इथे काय सांगतायत की हे जाणलंय ब्रह्माजी किंवा या सगळ्यांनी की आता ही जी लीला आहे तर ही लीला कशी घडणार आहे पहा. म्हणजे तर भगवान यांनी काय केलं, अगदी मेघासारख्या गंभीर वाणीनं हात जोडून उभे असलेल्या देवांना संबोधित केलं. आता ह्याच्या बाबतीत थोडीशी प्रस्तावना मी सांगते. सुखदेव गोस्वामी जे आहेत तर ते काय सांगतायत परीक्षित महाराजांना की ब्रह्मदेव आणि प्रमुख देव जे आहेत तर ह्यांची म्हणजे ह्यांनी जेव्हा भगवान यांची प्रार्थना केली, त्यांचे चरणी स्तवन केलं, तर त्यावेळेला त्यांचा उद्देश काय आहे भगवान यांना प्रार्थना करण्यामागचा आणि कुठल्या उद्देशानं ते भगवान यांच्या चरणांशी म्हणजे आले आहेत, तर हे सगळं भगवान यांनी जाणलं. भगवान हे अंतर्यामी आहेत आणि मग त्यामुळे भगवान यांनी काय केलं, मेघासारख्या गंभीर वाणीने हात जोडून उभ्या असलेल्या सगळ्या देवांना आता त्यांनी संबोधित करायला सुरुवात केली आहे. मग आता भगवान काय म्हणाले ते आपण समजून घेणार आहोत. पुढे जाऊया आपण. आता भगवान यांनी सांगितलं, काय सांगितलं, पूर्ण पुरुषोत्तम भगवान काय म्हणाले तर ते आपण आता समजून घेणार आहोत. मग त्यांनी सांगितलं की भगवानांनी सांगितलं, हे ब्रह्मदेव, हे भगवान शिव, हे सगळे देव, तुम्ही सगळेजण एकाग्र अंतःकरणानं आता माझं संभाषण श्रवण करा असं त्यांनी सांगितलं. मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुमच्या परम कल्याणासाठी सांगणार आहे. मग त्यांनी काय सांगितलं आता पहा, या गोष्टी सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा की तुमचा उत्कर्ष काळ येईपर्यंत तुम्ही असुरांशी संधी करा. म्हणजे तुम्ही असुरांशी जुळवून घ्या. म्हणजे त्यांचे जे काही आहे ते तुम्ही सगळं सहन करा आणि वर्तमान काळ असुरांकरता अनुकूल आहे. ठीक आहे. आणि म्हणून तुम्ही काय करा, तर तुम्ही तुमचा जो अनुकूल काळ येईपर्यंत तुम्ही असुरांशी संधीमध्येच राहा. म्हणजे त्यांच्याशी बिलकुल तुम्ही वैर घेऊ नका. म्हणजे काय की अनुकूल काळ म्हणजे काय की ज्या वेळेला म्हणजे असुरांना अनुकूल काळ होता तेव्हा तो देवतांचा प्रतिकूल काळ होता आणि उत्कर्ष काळ जेव्हा देवतांचा येणार तेव्हा असुरांचा तो प्रतिकूल काळ असणार आहे. मग आता शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु आहेत. मग आता दैत्य आणि असुरांना अशा पद्धतीनं अनुकूलता प्राप्त होत असते. मग भगवान जे आहेत तर त्यांनी देवांना स्वतःचा उत्कर्ष काळ होईपर्यंत वाट पाहायला सांगितली आणि असुरांशी संधी करण्याचा सल्ला दिला. मग पुढे त्यांनी काय सांगितलं की स्वतःचा कार्यभाग साधणं इतकंच महत्वाचं आहे आणि त्याकरता शत्रूशी सुद्धा आपल्याला संधी करायला लागली तर आपण ती करावी. म्हणजे स्वहित जपण्यासाठी आपण सर्पमूषक न्याय जो आहे तर तो उपयोगात आणावा लागेल. ठीक आहे. आता सर्पमूषक न्याय म्हणजे काय आपण थोडंसं समजून घेणार आहोत. म्हणजे इथं जे लिहिलंय ते तुम्हाला मी थोडंसं प्रत्येक ठिकाणी विस्तृत प्रमाणात सखोल सांगते की ज्यामुळं इथं जे काही स्लाइडवर लिहिलेलं आहे ना ते तुम्हाला लक्षात येणार. तर आता एकदा सर्प आणि उंदीर एकाच टोपलीत पकडले गेले. मग उंदीर सर्पाचा आहार आहे की नाही. मग सर्पासाठी ती चांगली संधी होती, पण ते दोघे एकाच टोपलीत असल्यामुळे काय झालं, सर्पानं उंदराला खाऊनही त्याला बाहेर पडता आलं नसतं. म्हणून सर्पाने काय विचार केला की उंदराची संधी केलेली बरी. त्याला टोपलीला छिद्र करायला सांगूया की जेणेकरून दोघांनाही बाहेर पडता येईल. आणि मग सर्पाच्या मनात काय होतं की उंदरानं छिद्र पाडलं त्या टोपलीला की आपण उंदराला खाऊन टाकू आणि नंतर छिद्रातून पसारू. मग ह्याला म्हणायचं सर्पमूषक न्याय. मग भगवान यांनी काय सांगितलं, स्वतःचा कार्यभाग साधण्यासाठी यासाठी शत्रूशी सुद्धा अशी संधी करायची. ती कशी करायची, स्वहित जपण्यासाठी जशी सर्पमूषक अशी संधी करतो मग त्याला म्हणायचं सर्पमूषक न्याय. तर त्या न्यायाने संधी करायची. मग आता जे अमृत आहे ज्याचं प्राशन केलं तरी मरणासन्न व्यक्ती सुद्धा अमर होते. असं अमृत उत्पन्न करण्यासाठी तुम्ही त्वरित प्रयत्न करा असं त्यांनी सांगितलं. आणि मग आता त्यांनी काय सांगितलं पहा की इथं दुसरा मुद्दा जो आहे या स्लाइडवर सगळ्यांनी पाहूया. भगवान जे आहेत तर त्यांना काय सांगितलं त्यांनी की आता तुम्ही जे आहे तर ते या सागरामध्ये ज्या नाना प्रकारच्या भाज्या, लता, वेली किंवा तृण आहेत वेगवेगळे औषधी म्हणजे जे आहेत तर त्या घाला. आणि मग काय करा, माझ्या मदतीने तुम्ही काय करा, मंदार पर्वताची रवी बनवा आणि वासुकीचा काय करा, त्या रवीला दोर म्हणून त्या वासुकी नागाला ह्या बांधा आणि एकाग्र चित्तानं तुम्ही समुद्राचं मंथन करा आणि त्यामुळे काय होईल,
असुर अत्यंत म्हणजे थकून जातील परिश्रम करून, आणि मग काय होईल, समुद्रातून उत्पन्न झालेलं अमृत केवळ तुम्हालाच प्राप्त होईल. म्हणजे काय, की विविध प्रकारच्या औषधी, लता, वेली, तृण, भाज्या दुधात घालून त्याचं मंथन केल्यामुळे काय होतं, तर लता, वेली आणि जे वेगवेगळे औषधी वनस्पती आहेत तर ते त्यांचं म्हणजे जे आहे मिश्रण जे आहे असं एकत्र आल्यामुळे काय होतं, तिथे एक प्रकारची म्हणजे एक प्रकारची प्रक्रिया होते आणि त्याच्यातून अमृत तयार होतं. म्हणजे इथे सगळ्यांनी लक्षात घेऊया, भागवतामध्ये आपल्याला अमृत कसं तयार होतं याचा विधी पण दिलाय. हा 8वा जो अध्याय म्हणजे क्षमा असावी 8वा जो स्कंद आहे त्याच्या 6व्या अध्यायाच्या जो 23वा श्लोक आहे 22 आणि 23, तर ह्याच्यामध्ये अमृत तयार करण्याचा विधी सुद्धा आहे पहा. म्हणजे इतकं आपलं भगवान यांच्याकडून आलेलं ज्ञान हे प्रगत आहे. मग आता त्यांनी काय सांगितलं मग देवांना, की तुम्ही धीर धरून मन शांत ठेवून सगळं काही साध्य करू शकता. क्रोधाने विचलित होऊन बिलकुल आपलं उद्दिष्ट प्राप्त होत नसतं. म्हणून जो काही दैत्य तुमच्या समोर प्रस्ताव मांडतील तो त्याला तुम्ही होकार द्या. इथला हा शेवटून दुसरा मुद्दा पहा. आणि मग आता अशा पद्धतीनं तुम्ही आचरण ठेवा. आणि समुद्रातून उत्पन्न होणार जे कालकूट नामक विष आहे ते पाहून तुम्ही म्हणजे बिलकुल घाबरून जाऊ नका, मुळीच घाबरू नका. मंथनामुळे समुद्रातून जी तर अनेक उत्पादनं येतील ती प्राप्त करण्यासाठी बिलकुल तुम्ही लोभ धरू नका आणि मनाने चिंतित किंवा क्रोधित पण होऊ नका. म्हणजे अशा पद्धतीनं क्षीरसागराच्या मंथनातून विष येईल, मौल्यवान रत्न येतील, अमृत येतील, अनेक सुंदर स्त्रिया, अशा अनेक गोष्टी उत्पन्न होणार होत्या. पण देवाना त्यांनी काय दिला सल्ला, की असं काही उत्पन्न झालं, रत्न येऊ देत नाही तर सुंदर स्त्री येऊ दे, तुम्ही मनात लोभ धरायचा नाही आणि धीर धरून तुम्ही अमृताची प्रतीक्षा करायची आणि अमृत प्राप्ती हेच मंथनाचं उद्देश असला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि मग इतकं मार्गदर्शन करून म्हणजे देवांना याप्रमाणे सगळं सांगून पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर तेथून काय केले, तर त्यांनी तिथून म्हणजे ते तिथून निघून गेले, म्हणजे तिथून अंतर्धान पावले. आता पुढे काय घडलं, तर त्यानंतर भगवंतांना नमस्कार करून ब्रह्मदेव आणि भगवान शिव हे सुद्धा आपापल्या स्थानी निघून गेले. आणि मग सर्व देव नंतर बळीराजाकडे गेले, कारण असुरांचं राज्य होतं, मग त्यांना तिथे जावं लागलं. तर पुढे काय घडलं ते पाहूया आपण पुढच्या स्लाइड मध्ये. हा, मग त्याची पुढची स्लाइड बघूया. हरे कृष्णा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता आता पुढचा अध्याय आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे आता ह्याच्या पुढे काय घडलं या लीलेमध्ये, अशा लीलेचं एक एक पुढे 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 म्हणजे पुढे पुढे सरकत जातात अध्याय, आणि त्यानुसार आपण समजून घेणार आहोत. मग आता भगवान यांच्याकडून अशा सगळ्या देवतांनी सूचना घेतल्या आणि ते बली महाराजांच्याकडे आले, कारण त्यांच्यावर असुरांचं राज्य होतं, म्हणजे बळी महाराजांचं राज्य होतं. मग आता त्यांनी काय केलं, तर ते जे बळी महाराज आहेत तर त्यांच्याकडे ते आले. मग आता हे सगळे जे आहेत देवता, तर हे बळी महाराजांच्याकडे आले आणि त्यांनी त्यांना काय सांगितलं, की त्यांचे जे विरोचन म्हणून एक पुत्र होते, म्हणजे विरोचन पुत्र, तर बळीराजाच्या ते अगदी जवळ बसले. आणि मग तिथे येऊन त्यांनी काय सांगितलं, की म्हणजे त्याच्या अगदी निकट येऊन बसले सगळे देव. आणि मग आता असुर सेनापतींनी काय सांगितलं, की असुर म्हणजे ह्या बळी जे आहेत तर त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडावर विजय प्राप्त करून ते अत्यंत ऐश्वर्यवान असे ते जे आहेत तर ते बळी महाराज आहेत. तर ते कसे होते बळी महाराज, तर ते जे होते तर ते दैत्यांचे अधिपती होते आणि त्यांना माहित होतं की कधी संधी करायची आणि कधी युद्ध करायचं, त्याचं सगळं ज्ञान होतं त्यांना. आणि त्यामुळं बळीचे सेनानायक जरी म्हणजे अशा पद्धतीनं क्रोधित होऊन देवांचा वध करण्यासाठी तत्पर झाले, तरी त्यांनी कधीही देवावरती आक्रमण नाही केलं किंवा त्यांना मारण्याची वृत्ती नव्हती बळी महाराजांमध्ये. आणि त्यांनी आपल्या सेनापतींना त्या आक्रमणापासून परावृत्त केलं. आणि मग आता काय घडलं, तर देवतांनी आता मधुरवाणीमध्ये जे आहे बळी महाराजांना वृत्तांत कथन करायला सुरुवात केली. मग प्रथम इंद्राने काय केलं, आपल्या मधुर आवाज म्हणजे मध्ये आपल्या मधुर वाणीने बळीला प्रसन्न केलं. मग देवराज इंद्र अतिशय बुद्धिमान होता. मग त्याने काय केलं, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्याकडून आलेला प्रस्ताव अतिशय नम्रपणे बळी समोर ठेवला. मग बळीला त्यांनी सांगितलं. मग इंद्राचा प्रस्ताव बळी आणि त्याचे 100 अरिष्टनेमी असे सेवक होते बरं का, त्यांची नाव आहेत. तर त्यांनी आणि सगळे त्रिपुरवासी म्हणजे 3 लोकातले सगळे वासी आहेत त्यांनी स्वीकारलं.
म्हणजे काय की आता दैत्य जे आहेत म्हणजे त्यांचा राजा बळी आहे, मग त्याच्याकडे हे सगळे प्रस्ताव जेव्हा घेऊन गेले देवता, तर दैत्याने तो त्वरित प्रस्ताव स्वीकारला. दैत्यांच्या मनात काय आलं, आता विरुद्ध पक्षातले लोक कसा विचार करतात पहा, की देव सध्या शक्तिशाली नाहीये आणि त्यामुळे अमृत उपलब्ध झालं रे झालं, की त्यांच्याकडून अमृत हिरावून घेऊन आपण स्वतःच त्याचा उपभोग घ्यायचा, आपण आपल्या सगळ्या असुरगणांना अमृत प्यायला द्यायचं. आणि देवांच्याही मनात असेच विचार होते. फक्त भेद एवढाच होता की पूर्ण पुरुषोत्तम भगवान विष्णू जे आहे ते देवांच्या पक्षात होते आणि दैत्य जे आहेत ते विष्णूंना कधी समजूच शकत नाहीत. विष्णूंना ते देवता म्हणजे जे आहेत ते शरण जातात, पण असुर जे आहेत ते विष्णूंना कधी शरण जात नाहीत किंवा त्यांना सर्वोच्च समजत नाहीत किंवा भगवान या स्तरावर त्यांना ते समजत नाहीत. आणि संपूर्ण ब्रह्मांडात असे दोनच पक्ष होते, एक म्हणजे विष्णू म्हणजे भगवत भक्तांचा पक्ष आणि दुसरा म्हणजे नास्तिकांचा पक्ष म्हणजे कुठला, तर असुरांचा पक्ष. मग नेहमी भगवत भक्तांचा काय होतो, विजय होतो आणि ते सदैव आनंदी राहतात आणि कधीही नास्तिक पक्षाचा विजय होत नाही. पहा हेच आपला इतिहास सांगतो. मग आता त्यांनी काय सांगितलं की अशा पद्धतीने देव आणि असुरांनी आपापसात संधी केली आणि इंद्राच्या प्रस्तावानुसार अमृत प्राप्तीसाठी प्रयत्न करायचं ठरवलं. आता परीक्षित महाराजांनाही पुढची कथा सांगतात जे शुकदेव गोस्वामी येते. मग त्यानंतर काय घडलं तर ते आता आपण पाहणार आहोत. मग त्याआधी थोडासा हा भाग समजून घेऊया की आता जे परिघासारखे असे लांब भाऊ असलेले आणि अत्यंत शक्तिशाली, परीघ म्हणजे कसं की एखादा वर्तुळ आहे तर त्याचं परीघ, तर अशा पद्धतीचं त्याचा परीघ जसा असतो असे लांबच्या लांब बाहू असणारे म्हणजे आपले जे बाहू आहेत तर ते असे मोठे किंवा दूरवर पोचणारे बाहू असे लांब असणारे आणि अत्यंत शक्तिशाली असलेले असे देव आणि दैत्य म्हणजे सगळ्यांचेच बाहू असे मोठे मोठे होते. त्यांनी काय केलं, मंदार पर्वत आहे तो समूळ उपटला, उपटून आणला आणि मोठ्याने गर्जना करीत त्याला त्यांनी क्षीरसमुद्राच्या निकट आणले. आता तुम्ही ही कृती इथे पहा. तर इथे चित्रात दिसतंय पहा, मंदार पर्वत आहे. तर तो जो आहे तर तो देव आणि दानवांनी उपटून क्षीरसमुद्राच्या निकट आणलाय. मग आता तो पर्वत नेत असताना काय झालं, देवराज इंद्र आणि बळी आणि इतर देव दैत्य जे होते तर ते दूरपर्यंत पर्वताचा भार वाहिल्यामुळं म्हणजे इतके श्रम झाले, त्या पर्वताचा इतका भार होता आणि त्याने इतके श्रम झाले म्हणजे इतक्या वजनाचा तो पर्वत होता महाकाय, की या देवांनी दैत्यांनी सगळ्यांनी त्याला म्हणजे वाहून आणलं होतं. क्षीरसागर जो आहे तर तिथे, मग तर तिथे वाहून आणत असताना ते इतके दमले ह्या परिश्रमामुळं की मंदार पर्वत आणखी पुढे नेण्यासाठी म्हणजे तिथे आणण्यापर्यंतच त्या असमर्थ म्हणजे झाले. मग त्यामुळे त्यांनी त्याला काय केलं, त्या मंदार पर्वताला त्यांनी वाटेतच ठेवून दिलं बरं का. कथा कशी घडली पहा. त्यांनी काय केलं तर त्यांनी अर्ध्या वाटेतच त्या मंदार पर्वताला ठेवून दिलं. आपण पहा खूप वजनी काहीतरी मोठी अशी पिशवी किंवा काहीतरी असं खूप सामान वाहून आणलं की आपण काय करतो, मध्ये मध्ये थांबत येतो आणि परत काय करतो, आपली क्षमता संपली की आपण ती पिशवी तिथंच ठेवतो आणि म्हणतो की आता बुवा आपण काहीतरी वाहन करू किंवा कशाने तरी जाऊ. हे जसं घडतं भौतिक जगतामध्ये, असंच त्या देवतांचं आणि जे आहे असुर यांच्यामध्ये घडलं. तर म्हणजे ते थकून गेले परिश्रमामुळे आणि त्यांना पुढे नेताच येईना मंदार पर्वत आणि म्हणून त्यांनी तिथेच ठेवून टाकला. मग आता हा सुवर्णासारखा म्हणजे सुवर्णासारखा आणि दिसणारा आणि सुवर्णापासूनच त्याचे पाषाण बनले होते म्हणजे स्वभावतः सुवर्ण पाषाणापासून बनल्यामुळे तो अधिक भारयुक्त असतो. मंदार पर्वत कसा असतो, सोन्यापासून बनलेला असतो आणि त्यामुळं मंदार पर्वताचा भार खूप मोठा होता, खूप प्रचंड भार होता आणि तो खाली पडताच त्या भाराखाली काय झालं, दैवदत्तांचं चूर्ण झालं. म्हणजे त्याच्याकडे चिरडले गेले काही जे देव होते आणि दैत्य होते ते. अशा पद्धतीनं म्हणजे घटना घडली. मग आता हे सगळं म्हणजे घडल्यामुळं हे जे देव आहेत आणि दैत्य त्यांना क्षीरसमुद्राच्या तटापर्यंत पण त्या पर्वताला नेता येईना आणि मग ह्या देवांचे दैत्यांचे म्हणजे अतिपरिश्रमानं त्यांचे बाहू मांड्या ज्याच्याविषयी त्यांना गर्व होता, खांदे सगळे असे म्हणजे थकले, छिन्न जखमा झाल्या त्यांना, म्हणजे अशा पद्धतीने चिरडले गेले होते काही देव, त्यामुळं काही असुर पण चिरडले गेले होते. मग आता तिथे काय झालं, मग तिथे भगवान जे आहेत तर ते आपल्या वाहनासह म्हणजे आपलं वाहन कोणतं आहे, भगवान यांचं गरुड वाहन आहे, त्या वाहनावर आरूढ होऊन प्रकटले. पहा ह्या स्लाइड मधला तिसरा मुद्दा.
आणि मग काय केलं त्यांनी, हे पर्वत पडल्या म्हणजे तो पर्वत जो आहे तो पडल्यामुळं म्हणजे अधिक तर देवदेवता जे आहेत ते चिरडून गेले होते किंवा दैत्य सुद्धा चिरडून गेले होते. हे सगळं भगवानाने पाहिलं. मग त्यांनी काय केलं, आपला केवळ एक नेत्र कटाक्ष टाकला, जे चिरडून गेले होते ना दैत्य आणि देव त्यांच्यावर, आणि त्यांना पुन्हा जिवंत केलं बरं का. आणि अशा पद्धतीनं हे देव आणि दैत्य जे आहेत ते दुःखमुक्त झाले, आनंदित झाले. आणि मग त्यांची शरीरं होती म्हणजे जे जखमी झाले होते आता, तर त्यांच्यावर पण भगवान यांनी दृष्टी कटाक्ष टाकल्यामुळे काय झालं, तर त्यांच्या शरीरावर ज्या जखमा होत्या, जे वण होते, सगळे सगळे निघून गेले, ते व्रणरहित झाले. आणि अशा पद्धतीने जे देवता आहेत तर ते जे आहेत तर ते भगवान म्हणजे यांचं जेव्हा आगमन झालं तर तेव्हा पुन्हा ते आनंदी झाले, या सगळ्या दुःखातून त्यांची सुटका झाली. मग आता भगवान यांनी काय केलं, ह्या स्लाइड मधला शेवटून दुसरा मुद्दा, त्यांनी काय केलं, मग भगवान यांनी अगदी सहज म्हणजे एखादी वस्तू कशी अशी आपण सहज उचलून घेतो अशा पद्धतीने, म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत ते, अत्यंत शक्ती आहेत त्यांच्यामध्ये, सर्व प्रकारच्या शक्ती आहेत, त्यांना अजित म्हटलं गेले. त्यांनी काय केलं, हा पर्वत जो आहे तो लिलया म्हणजे एका हाताने उचलून असा गरुडाच्या म्हणजे असं सहज लिलया म्हणजे अगदी सहज म्हणजे अतिशय सहज, कुठलेही म्हणजे रिले या शब्दाचा अर्थ काय, कुठलेही श्रम न करता, बिलकुल कुठलाही श्रम किंवा कष्ट न उपसता अशा पद्धतीने सहज म्हणजे त्यांनी एकाच हाताने उचलून घेतला आणि गरुडाच्या पाठीवर ठेवला. म्हणजे भगवान यांचं वाहन गरुड सुद्धा किती शक्तिशाली आहेत पहा, भगवान यांचे ते भक्त आहेत आणि त्यांचे अवतार आहेत. पक्षांमधले म्हणजे विभूती योगामध्ये आपण भगवद्गीतेच्या अभ्यासले पहा, पक्षांमध्ये पक्षांचा राजा म्हणजे खगामध्ये सर्वश्रेष्ठ असे कोण आहेत, तर गरुड. मग ते म्हणजे कोण आहेत, तर मी स्वतः आहे. म्हणजे भगवान यांनी आपले विभूती सांगितल्यात पहा. मग गरुडराज म्हणजे कोण आहेत, भगवान यांचंच एक प्रकारे विस्तार अवतार आहे. मग अशा पद्धतीनं भगवान यांचं जे वाहन आहे गरुड, त्याच्यामध्ये पण भगवान यांच्या शक्ती आहे. मग त्यांनी काय केलं, तो पर्वत आहे तो एका हाताने असं सहज उचलून घेतला आणि तो आपल्या गरुडाच्या पाठीवर ठेवला आणि मग स्वतः देखील त्या गरुडावर आरूढ होऊन देवदैत्यांना सह म्हणजे त्यांनाही घेतलं आणि क्षीरसमुद्रापर्यंत ते पोचले. म्हणजे काय, की सर्व शक्तिमान असे सर्वाहून श्रेष्ठ असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, त्याचं हे उदाहरण आहे पहा. आपल्याला कुणी विचारलं तर ही कथा सांगायची की भगवान यांनी काय केलं, तर या सगळ्या दैत्यांना आणि देवतांना, त्यानंतर हा मंदराचल पर्वत आहे त्यालाही घेतलं उचलून आणि आपल्या गरुडाच्या पाठीवर घेतलं आणि स्वतःही बसले आणि ते म्हणजे जे शिरोदकशाही समुद्र आहे तर त्याच्या तटानजीक येऊन पोहोचले. म्हणजे काय, की भगवान जे आहेत तर ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि दैत्य आणि देवता ह्यांच्याहूनही श्रेष्ठ आहेत. पण भगवान जे आहेत तर ह्यांचं ह्या सृष्टीच्या रचनेमाग कोणताही हेतू नाही असं वाटतं दैत्यांना. म्हणजे सृष्टी जी आहे ती आपली आपणच निर्माण झाली. पुरुषोत्तम भगवान आहे याच्यावर देवतांचा विश्वास असतो पण दैत्यांचा नसतो पहा. आणि त्यांनी काय केलं पहा, एकाच हाताने केवळ मंदार पर्वत उचलून आणला आणि त्या दैवदैत्यांना सुद्धा उचलून गरुडाच्या पाठीवर ठेवलं. म्हणजे जे कोण सगळे होते दैवदैत्य त्यांना त्या गरुडाच्या पाठीवर बसवलं. म्हणजे त्या गरुडाची पाठ केवढी मोठी असेल पहा. आणि त्या सगळ्यांना उचलून गरुडाच्या पाठीवर ठेवलं आणि त्या सगळ्यांसहित म्हणजे देव देवता तो पर्वत आणि भगवान यांच्या सहित गरुड जो आहे तो तिथे क्षीरसमुद्राच्या काठी पोहोचला पहा. म्हणजे इतका शक्तिशाली भगवान यांचं वाहन आहे पहा. म्हणजे आपण भगवान यांच्या सामर्थ्याची कल्पना तरी करू शकतो का पहा. भगवान यांचं वाहनच जर इतकं, गरुडराजच जर इतके शक्तिशाली आहे तर भगवान किती शक्तिशाली असतील पहा. आणि अशा पद्धतीनं देवगण आणि भक्त हे जे आहेत हे भगवान यांच्या लीलेवर विश्वास ठेवतात, त्यांच्या सामर्थ्यावर दृढ श्रद्धा ठेवतात. पण दैत्य जे आहेत तर त्यांना काय वाटतं, या दंतकथाच वाटतं. जे भगवान जे आहेत तर यांच्याविषयीच्या कथांना काय म्हटलं जातं, मिथ स्टोरीज म्हटलं जातं. पण त्या मिथ स्टोरीज किंवा दंतकथा नाही आहेत, तर त्या सत्यकथा आहेत, भगवान यांच्या यशोगाथा आहेत पहा. म्हणजे भगवान असंख्य ग्रहामध्ये असे सहस्त्र मंदार पर्वत आहेत, मग ते सगळे तरंगत ठेवण्याचं कार्य कोण करतात, भगवान करतात. मग एका म्हणजे त्याच्यापैकी एकाला सुद्धा आपल्याला उचलणं शक्य नाही, म्हणजे या सगळ्या दैत्यांना किंवा देवतांना. मग ही दंतकथा असू शकते का, बिलकुल नाही. म्हणजे तर ह्याच्यावर आपण विश्वासच ठेवला पाहिजे. जे काही आहेत ह्या भगवानांच्या सत्यकथा आहेत आणि भागवतासारख्या म्हणजे पुराणामध्ये त्या आपण अभ्यासतो, तर भागवत हे सर्व वेदांचं सार आहे. म्हणजे ह्या काही दंतकथा असू शकत नाहीत. आणि हे केवळ एखादा विश्वासू किंवा एखादा भक्तच वैदिक शास्त्रात वर्णिलेल्या सगळ्या घटना सत्य घटना म्हणून स्वीकारू शकतो का. मग आता त्यांनी काय केलं,
त्या गरुडाने आपल्या खांद्यावरून तो पर्वत खाली उतरवून समुद्राच्या पाण्याजवळ ठेवला आणि भगवान जे आहेत तर यांची त्याला जाण्याची जेव्हा आज्ञा मिळाली तेव्हा तिथून तो गरुड जो आहे तो निघून गेला. आता मग गरुड का गेला? विष्णूंनी गरुडाला तिथून का जायला सांगितलं? तर आता पक्षीराज गरुड जो आहे हा तर तो आता पुढची लीला करणार होता. काय करणार होता की तो पुढे जाऊन आता वासुकी जो आहे म्हणजे जो सर्प आहे वासुकी तर त्याला तो रविदोर म्हणून घेऊन यायला म्हणजे जो त्याला घेऊन येणं आवश्यक होतं आणि ह्यासाठी गरुड राज्य आहे ते भगवानांची आज्ञा घेऊन पुढे निघून गेले. मग आता मंदार पर्वताची रवी होणार होती आणि जो वासुकी आहे तर त्याची जी आहे तर ती रवी तोर होणार होती आणि यासाठी जो गरुड आहे तर तो भगवान यांची आज्ञा घेऊन तिथून निघून गेला की जेणेकरून त्याला वासुकीला तिथे आणता येईल. मग आता पूर्ण पुरुषोत्तम भगवानांच्या अशा अद्भुतच लीला आहेत पहा की ज्या नास्तिक व्यक्तीला समजणं अवघड आहे. परमेश्वर एका हाताने पर्वत उचलण्यासाठी बिलकुल श्रम घेत नाहीत. त्यांच्या कृपेने गरुडाने काय केलं दैव म्हणजे जे देव आहेत दैत्य आहेत सगळ्यांना एकाच वेळी उचलून नेलं आणि अशा पद्धतीनं भगवान जे आहेत ते सर्व शक्तिमान आहेत म्हणून त्याला काय म्हटलं जातं योगेश्वर असं म्हटलं जातं पहा. आता आपण पुढे जाऊया. पुढची स्लाइड घेऊया आपण. ह्याच्या पुढची माताजी. हा इथे चित्र सगळ्यांनी पाहिलं पहा की हे चित्र मला नीट दिसत नाही तुम्हाला सर्वांना दिसत असते तर ह्या चित्रामध्ये जे आहे तर थोडस वरती घे स्लाइड माताजी. हा चित्रामध्ये भगवान दिसतात पहा. नीट दिसतंय तुम्हाला सर्वांना हे? थोडीशी स्लाइड वरती घेता येईल माताजी तर ते दिसते पहा सगळे देवदेवता ह्यांना घेऊन आले भगवान जे आहेत गरुड जे आहेत त्याच्यावरून येऊन आणि इथे ते मंदार पर्वत जो आहे तो क्षीरोदकशाही समुद्राच्या काठाशी जो आहे तो पर्वत इथे ठेवला. आता पुढे जाऊ आपण. तो पर्वत कसा होता सोनेरी होता त्यामुळे इथे सगळं सोनेरी असं दिसतंय पहा पर्वताचं जे स्वरूप आहे. पुढे जाऊ. हा थोडस वरतीच घ्या. हा तसे वर वर आता जसं घेतलं होतं ना वर स्लाइड थोडीशी घेतली तर हे दिसतंय पहा सर्वांना चित्र. ते चित्र थोडं वरती घेता येईल माताजी? एक काम करू मी ग्रुपवर काय करेन ही चित्र पाठवेन म्हणजे तुम्हाला ही लिहिलेली चित्र समजू येतील. इथे काय होतंय स्लाइड कट होत आहेत बहुतेक अर्धी चित्र दिसत आहेत. तर आता आपण पुढचा श्लोक अभ्यासूया. तर आता पुढे काय घडलं तर आता ह्या पुढच्या अध्यायामध्ये ही पुढची लीला आहे. तर भागवतातला जो पुढचा अध्याय आहे 7वा अध्याय म्हणजे 8व्या स्कंदातला आता 7व्या अध्यायावर आपण गेलो. तर त्यातल्या 8व्या श्लोकामध्ये ही लीला जी आहे पुढे कशा पद्धतीने घडली तर त्याचं वर्णन आहे. तर आता इथे काय घडलं ते आपण समजून घेणार आहोत. विलोक्य विघ्नेश विधिं तदेश्वरो दुरंत वीर्यो वितथाभि संधी कृपावतु कच्छपमद्भुतं महत् प्रविश्यतोऽयं गिरिमुज्जहारः. तर आता याचा अर्थ काय तर आपण समजून घेणार आहोत. तर दैवगतीने उद्भवलेल्या या परिस्थितीला तोंड देण्यासाठी अमर्याद असे शक्ती संपन्न जे भगवान आहे तर त्यांनी आपल्या सत्य संकल्पामुळे एक अद्भुत असं कूर्मरूप धारण केलं बरं का. आता भगवानांनी काय केलंय कूर्मरूप धारण केलं आणि या कूर्मरूपात त्यांनी पाण्यामध्ये प्रवेश केला आणि असा बुडत असलेला मंदार पर्वत आहे त्याला वर काढलं. आता मंदार पर्वत बुडत का होता हे आपण थोडस जाणून घेऊया. इथे महत्वाचे श्लोक आहेत तर पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. तर काय झालं की जेव्हा देवदानवाने नागराज वासुकीला आमंत्रित केलं आणि त्याला सांगितलं की अमृताचा काही भाग आम्ही तुला पण देऊ हा
आणि मग तू काय कर, ह्या पर्वताला तू रविदोर म्हणून स्वतःला गुंडाळून टाक. आणि तू रविदोर म्हणून भूमिका जी आहे ती पार पाडायची. मग अमृत प्राप्ती होणार म्हणल्यावर त्याला खूप आनंद झाला वासुकीला, आणि मग त्यांनी समुद्र मंथन करण्याचा प्रयत्न सुरू केला बरं का. मग आता पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं, प्रथम वासुकीला मुखाकडून धरलं. मग देवांनी पण तसंच केलं. मग आता जे इथे जे भगवान आहेत तर ते कसे चतुर आहेत त्याचं आपण वर्णन समजून घेणार आहोत. तर भगवान जे आहेत तर त्यांना त्या वासुकीच्या मुखाकडची जी बाजू आहे तर ती देवतांना द्यायची होती. म्हणल्यावर त्यांनी काय केलं, भगवान यांनी प्रथम काय केलं, त्या वासुकीला मुखाकडून स्वतःच धरलं. म्हणल्यावर मग भगवान यांच्यावर दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवणारे कोण आहेत, त्यांचे भक्त म्हणजे देवता आहेत. त्यांनी काय केलं, मग लगेचच तिकडे मुखाची बाजू आहे तर ती स्वतः त्यांनी धरली. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत ते आपल्या भक्तावर कृपा करत असतात, त्यांना आपल्या कृतीतून मार्गदर्शन करत असतात. आणि असेच कोण असतात, भगवान यांच्या म्हणजे प्रमाण कार्य करणारे गुरु असतात पहा आपल्या जीवनामध्ये जे येतात प्रमाणित आध्यात्मिक गुरु. तर ते काय करत असतात, आपल्या कृतीतून म्हणजे आपल्या आचरणातून आपल्याला शिकवत असतात, म्हणून त्यांना आचार्य असं म्हणतात. मग भगवान यांच्याप्रमाणेच ते कार्य करत असतात, आणि म्हणून गुरु जे आहेत तर त्यांना श्रीकृष्णांच्या इतकाच सन्मान द्यावा किंवा गुरूंना श्रीकृष्णांच्या इतकंच महत्व दिलं जावं असा आपल्या वेदांचा निर्णय आहे पहा. म्हणजे भगवान यांचं ते प्रकाश रूप आहेत आपली शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु म्हणजे, आणि म्हणून त्यांना तितकाच सन्मान दिला जावा असं चैतन्य चरितामृतामध्ये उल्लेख येतो. मग आता हे जे दैत्य होते तर यांनी काय केलं, मग म्हणजे सर्पाचा अमंगळ भाग म्हणजे काय तर शेपटी असते. मग ती जी आहे शेपटी तर ती त्यांना काही धरायला आवडलं नाही बरं का. मग पूर्ण पुरुषोत्तम भगवान आणि देवांना धरलेला पुढचा जो भाग होता त्यांना धरायचा होता तर म्हणजे तो जो भाग आहे म्हणजे देवांना धरायला जो दिलाय मुखाचा भाग तो त्यांना धरायचा होता. म्हणजे हे जे असुर होते ना त्यांना बिलकुल नाही आवडलं त्यांना शेपूट धरायला मिळाली, कारण सर्पाचे ते अमंगळ म्हणजे अशुभ अंग आहे शेपूट म्हणजे, आणि म्हणून बिलकुल नाही त्यांना आवडलं. आणि जो भाग शुभ आणि गौरवशाली होता तो अशा प्रकारे असुरांनी काय केलं की म्हणजे तो त्यांना मिळाला नाही. म्हणजे त्यामुळे मग असुरांनी काय केलं, स्वतःला आम्ही फार वेदशास्त्र संपन्न आणि जन्मकर्माने श्रेष्ठतम आहोत आणि म्हणून आम्हालाच सर्पाचा पुढील मुखाचा भाग मिळायला पाहिजे असा भगवान यांच्या समोर आग्रह धरला. म्हणजे हट्टून बसले जे असुर होते ते, की असुरांनी सांगितलं की सर्पाचा पुढचा भाग शुभ आहे त्यामुळं तो भाग जो धरणं आहे ते आमच्यासाठी योग्य राहील. आणि मग असुरांचा स्वभावच आहे ते देवतांच्या विरोधातच ते जातात. आणि अशा पद्धतीनं आपण पाहतो कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये पण असंच घडतं पहा. जेव्हा भक्त प्रचार प्रसार करत असतात तेव्हा त्यांना विरोधकच भेटतात पहा. आपण गोरक्षणाचा पुरस्कार करतो है की नाही, मग लोकांना अधिक दूध पिण्यासाठी आणि दुधापासून निर्मिलेली स्वादिष्ट व्यंजने खाण्यासाठी आपण सांगतो. मग असुर मात्र काय करतात, ह्याला विरोध करतात, गोहत्येला प्रोत्साहन देतात पहा. मग ही असुरी वृत्ती आहे. म्हणजे अशा पद्धतीनं नेहमी जे आहे तर ते देव आणि असुर म्हणजे देववृत्तीचे लोक म्हणजे चांगले लोक भगवत भक्त आणि असुर म्हणजे जे नास्तिक आहेत त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने विरोध हा सुरूच राहणार पहा. ते गोहत्या करतात, गोमांस खातात, मग असं पूर्वापासून म्हणजे पूर्वापार काळापासून घडतच चाललंय पहा. आणि अशी वर्षानुवर्ष स्पर्धा ही होतच चालली पहा. म्हणजे आपलं तथाकथित जे वेदाध्ययन आहे त्या बळावर आम्ही सुद्धा वेद संपन्न आहोत आणि आम्ही सुद्धा जन्मकर्माने श्रेष्ठ आहोत असं ते घोषित करतात स्वतःला महान, स्वतःच महान घोषित करतात ते असुर असतात ते, आणि म्हणून त्यांनी स्वतःलाच महान घोषित केलं. आणि भगवान यांना सांगितलं की सर्पाच्या मुखाचा भाग धरायचा आहे आम्हाला, आणि आम्हाला आमच्यासाठी ते चांगलं ठरणार आहे. म्हणजे आम्हाला तेच सर्पाचं मुखच आम्हाला ते पकडण्यासाठी मिळायला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी भगवान यांच्यासमोर हट्ट धरला. मग आता भगवान यांना काय वाटलं की सर्पाचा घातक भाग धरणे म्हणजे यात बुद्धिमत्ता नाहीये, आणि म्हणून त्यांनी असुरांना शेपूट जी आहे तर ती धरायला लावली होती. म्हणजे काय की घातक भागाला जर असा नास्तिक प्रवृत्तीचा व्यक्ती असेल तर अजून घातक गोष्ट ठरेल, अजून घातक घटना ठरेल. आणि म्हणून अशा घातक भागाला जिथं मुख आहे तिथं कसा पाहिजे व्यक्ती, जबाबदार व्यक्ती पाहिजे, आणि म्हणून तिथे इंद्रादी इतर देवतांना त्यांनी मुख धरण्यासाठी सांगितलं त्या नागाचं वासुकी नागाचं. आणि मग जे असुर होते त्यांना शेपटीचा भाग धरायला सांगितला.
पण ती धरण्यात म्हणजे त्यांना काही संकट नव्हतं, म्हणजे शेपटीचा भाग जो आहे तर त्यामध्ये कुठलंही संकट नव्हतं, म्हणजे तो शेपटीचा भाग घातक नव्हता, म्हणजे त्यांच्याकडे धरायला दिला असुरांकडे, आणि म्हणून भगवान यांनी त्यांना म्हणजे असुरगणांना शेपटीचा भाग धरायला सांगितलं होता. पण स्पर्धेची भावना इतकी असते असुरामध्ये की त्यांना वाटलं की मला मुखाचाच भाग आम्हाला धरायचा आहे, कारण देव जे विष पिण्यासाठी म्हणजे गेले असते समजा, तर असुरांनी असा निर्धार केला असता की आम्हाला सुद्धा विषच प्यायचंय, म्हणजे इतकी स्पर्धा ते करतात. म्हणजे देव देव जर विष पिऊन मृत्यूपत करणार असले तर आम्हाला त्यांच्या आधी विष पिऊन मृत्यूपत करायचंय, अशा पद्धतीनं असुर देवतांची स्पर्धा करतात, म्हणजे ते बुद्धीने विचारच करत नाहीत. आणि म्हणून भगवान यांनी काय सांगितलं की मुखाचा भाग जो आहे तो, म्हणजे भगवान यांनी तो निर्णय दिला की मुखाचा जो भाग आहे तो देवता जे आहेत तर ते तो त्या भागाला तो म्हणजे देवतांचा तो भाग आहे, आणि तो त्या वासुकी नाग जो आहे तर त्याच्या मुखाच्या भागाला देवता राहतील, आणि तो वासुकी नागाला मुखाच्या बाजूने ओढतील, अशा पद्धतीने भगवान यांनी निर्णय दिला. मग आता याच्यातून आपण काय समजून घ्यायचं, तर असे असुरी नास्तिक व्यक्तींपासून आपल्या जीवनामध्ये आपण सावध राहायचं. तर अशा पद्धतीचे लोकांचं ज्ञान असतं ते मायेने हिरावून घेतलेलं असतं, ते मूढ नराधम असे असतात. माया परत ज्ञान आपण म्हणतो ना, भगवद्गीतेमध्ये श्लोक आलाय पहा, माया परत ज्ञान आसुरम भावम आश्रिता 7.15 मध्ये. मग अशा लोकांपासून आपण दूर राहायचं, आणि भगवान यांचा दिव्य उपदेश जे ग्रहण करतात आणि भगवान दिलेल्या उपदेशांचं जे आचरण करतात अशा लोकांच्या आपण संगतीत राहायचं. दैवी प्रकृती असणाऱ्या लोकांच्या संगतीत, म्हणजे देवांच्या संगतीत, भक्तांच्या संगतीत आपण राहायचं. मग आता देवांच्या प्रस्तावाला विरोध करून आता दानव जे होते ते पुन्हा शांत बसले बरं का, म्हणजे आम्हाला ते म्हणजे मुखाची बाजू पाहिजे अशा पद्धतीने हट्ट केला, आणि मग ते पुन्हा शांत बसले. मग त्यांचा हेतू लक्षात घेऊन भगवान जे आहेत तर ते सर्वांना समान स्तरावर जे आहेत तर ते कृपा करत असतात. मग भगवान जे आहेत तरी पक्षपात करत नाहीत. मग भगवान यांनी स्मित केलं, आणि मग काय केलं, भगवान यांनी त्यांचा प्रस्ताव स्वीकारला. मग भगवान यांनी काय केलं, इतका हट्ट करू लागले ते, म्हणून भगवान यांनी काय केलं, त्या सर्पाची शेपटी जाऊन धरली. मग भगवान यांचं अनुसरण केलं त्यांच्या भक्तांनी, म्हणजे देवतांनी सगळ्या, मग देवांनी पण जाऊन शेपटी धरली. अशा पद्धतीनं सर्प धरण्याची जी प्रक्रिया आहे ती पुन्हा बदलली. म्हणजे त्यांनी काय केलं की शेपटीच्या बाजूला देवतांना पाठवलं, स्वतः जाऊन त्यांनी शेपटी धरल्यामुळे देवतांनी पण जाऊन शेपटी धरली त्या वासुकीची, आणि मग मुखाच्या बाजूला त्यांनी काय केलं की दानवांना पाठवलं. मग अशा पद्धतीनं देव दानवांचं आता क्षीर समुद्र, म्हणजे त्यांच्या मदतीने क्षीरसमुद्राचं मंथन चालू झालं होतं बरं का. पण इथे घडलं काय की क्षीरसमुद्रात जो मंदार पर्वत रवी म्हणून उपयोगात आणायचा होता, तर मंथन करताना काय झालं, त्या पर्वताला काही आधारच नव्हता, आणि त्यामुळे एवढे महाबलाढ्य देव देवता आहेत त्यांनी त्या पर्वताला सावरून धरलं तरी पण तो समुद्रात बुडूनच गेला, बुडून गेला पूर्णपणे. आणि मग त्या पर्वतात तो, म्हणजे तो पर्वत जो आहे तो समुद्रामध्ये बुडून गेल्यामुळे काय झालं, त्याची रवी करता येईना त्यांना, मंदार पर्वताची रवी म्हणून त्यांना उपयोगात आणता येईना. आणि मग मंथन करत असताना त्या पर्वताला आधार नसल्यामुळे काही ते मंथन म्हणजे ती प्रक्रिया पण होत नव्हती. मग काय केलं की आता काय करायचं, म्हणजे अशा पद्धतीने विचार झाला. मग पर्वत बुडाल्यामुळं आता देवदेवता एकदम खिन्न झाले होते, त्यांच्या म्हणजे सगळे चेहरे एकदम सगळ्यांचे पडलेले होते. मग आता ह्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी भगवान जे आहेत तर त्यांनी पुन्हा आपल्या शक्ती संकल्पना, म्हणजे सत्य संकल्पना, त्यांनी काय केलं, कूर्मरूप धारण केलं, आणि या कूर्मरूपात त्यांनी पाण्यात प्रवेश केला. आणि मग तो पाण्यात जो बुडालेला मंदार पर्वत होता त्या पर्वताला त्यांनी वर काढलं. म्हणजे पहा, देव आणि दानव असे दोन प्रकारचे मनुष्य असतात, पण ते दोघेही सर्व शक्तिशाली नाहीत. सर्वश्रेष्ठ शक्ती कुणाकडे आहे, भगवान यांच्याकडे. आणि मग त्यांच्या मार्गात जे अडथळे येतात वेगवेगळे ते आपण पाहिले पहा, असेच आपल्या जीवनामध्ये अडथळे येत असतात पहा. आणि मग या सगळ्यांचा निपात करण्यासाठी आपण भगवानांच्या शरण गेलं पाहिजे पहा. म्हणजे दैत्य आणि देव यांना कशा अडथळ्यांना सामोरं जायला लागलं पहा, आणि मग भगवान यांची सर्वोच्च शक्ती कशी आहे हे आपण समजू शकतो पहा याच्यावरून. म्हणजे काय की आपल्या जीवनात येणारी संकट ही भगवान यांचीच योजना असतात असं समजून आपण भक्त जे आहेत तर ती सहन करत असतात आपल्यासारखे भक्त, आणि ते वरदानच समजतात, आपल्याला सुधारण्याची एक दिलेली भगवानाची संधी आहे असं भक्त समजतात. आणि मग दैत्य आणि असुर मात्र काय करतात, म्हणजे परमेश्वराचं अस्तित्वच ते मानत नाहीत, आणि त्यामुळे त्या अडथळ्यांना योगायोग मानतात. आणि परमेश्वर तिथे उपस्थित होते, पूर्ण पुरुषोत्तम भगवान तिथे उपस्थित होते, आणि त्यांच्या इच्छेनं हेच अडथळे निर्माण पण झाले होते.
आणि त्यांच्या इच्छेनंच ते दूर झाले होते. मग हे कोण जाणतो? खरा भक्त जाणतो. आणि मग भगवानांनी कूर्म अवतार धारण करून तो महान पर्वत आहे तो आता धरून ठेवला. आणि म्हणून भगवान यांच्याविषयी आपण सुरुवातीला गायलं होतं पहा मागच्या भागामध्ये. क्षितिरिह विपुलतरे तव तिष्ठती पृष्ठे, म्हणजे भगवान यांनी स्वतःच्या पाठीवर पर्वत घेतला. आणि पुढे काय आपण गायलं होतं? केशव द्रुत कूर्म शरीर जय जगदीश हरे, म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजे जे आहेत तर त्यांनी काय केलं तर कच्छप अवतार किंवा कासवाचा अवतार धारण केला. आणि अशा पद्धतीनं आपल्या पाठीवरती तो पर्वत जो आहे तो त्यांनी धारण केला. म्हणजे जी सगळी संकट आहेत ती भगवानच निर्माण करू शकतात आणि त्या संकटांना दूरही करू शकतात पहा. मग ही गोष्ट भक्त जाणतात पण असुर मात्र जाणू शकत नाही. मग या श्लोकातून आपण शिकलो. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइड वर जाऊया. हरे कृष्ण. हा माताजी पुढच्या स्लाइड वर जाऊ. हा हरे कृष्ण माताजी. हा माताजी. अटेंडन्स लिंक नाही पाठवली माताजी. हा कुमुद माताजी अटेंडन्स लिंक शेअर कराल तुम्ही? हरे कृष्ण. म्हणजे आपली फीडबॅक लिंक आहे पहा ती शेअर करा फीडबॅक साठीची. आता इथे काय घडलं ते आपण समजून घेऊया. तर इथे चित्रात पहा सगळ्यांनी भगवानांनी काय केलं, इथे झोपलेले भगवान दिसतात पहा. मी जसं सांगितलं पालथी झोपले भगवान. मग कासवाचा आकार घेतला म्हणजे कासवाचे मुख आहे हा. आणि पहा मग त्याच्यावर मंदार पर्वत आहे. मग आता शेपटीच्या बाजूला भगवान यांचा अजून एक रूप आहे हा आणि देवता. आणि इकडे असुर आहे. म्हणजे इकडे हे रूप आहे प्रतिकात्मक रूप म्हणजे आपल्याला समजण्यासाठी. आणि सगळे देवताच आहेत खरं तर. आणि मग म्हणजे भगवान असे विस्तार करतात वेगवेगळे. मग आता भगवान या दिशेला गेल्यानंतर देवता त्यांच्या पाठोपाठ जाऊन त्यांनी शेपूट धरलं त्या वासुकीचं. मग आता ते वासुकीने काय केलं, त्या मंदार पर्वताला मेलटोळे घालून गुंडाळलं. आणि मग तिथे काय झालं पूर्ण म्हणजे अवतारात भगवान हे झोपले असे आपली पाठ वरती करून. हा आणि मग त्याच्यावर मंदार पर्वत जो आहे तर तो ठेवला गेला. आता पुढे काय घडलं पहा. मग आता मंदार पर्वत वर आलेला पाहून देवदैत्यांना पुन्हा समुद्राचं मंथन करण्याविषयी आता उत्साह वाटला. आता भगवान यांची पाठ केवढी मोठी होती तर 1,00,000 योजन म्हणजे 8,00,000 मैल. इतक्या मोठ्या म्हणजे एखादा मोठा द्वीप असतो ना अशा पद्धतीनं मोठीच्या मोठी पाठ होती भगवानांची. अत्यंत विस्तीर्ण अशी पाठ होती. आणि त्यावर म्हणजे त्या पाठीवर म्हणजे त्या कुर्माच्या पाठीवर त्यांनी म्हणजे मंदार पर्वत अशा पद्धतीनं कुर्म रूपात त्यांनी धारण केला होता. मग आता जेव्हा देव आणि दानव यांनी पुन्हा काय केलं आपली जी शक्ती आहे त्यानुसार म्हणजे त्यांनी काय केलं या कुर्माच्या पाठीवर पर्वत जो आहे तो फिरवायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी मंथन सुरू केले. मग तेव्हा कुर्माने त्या पर्वताच्या फिरण्यानं जे काही त्याच्या पाठीवरील घर्षण आणि अंग खाजवल्याप्रमाणे मानून त्याचा जो आनंद आहे तो घेतला. म्हणजे सुरुवातीला आपण श्लोक पाहिले ना तर त्यामध्ये हे वर्णन होतं पहा. मी सांगितलं होतं तुम्हाला सगळ्यांना की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांनी मंदार नामक पर्वत आहे तो आपल्या पाठीवर घेऊन म्हणजे त्यांना बिलकुल त्रास नाही झाला. उलट त्यांच्या पाठीवर जी खाज निर्माण झाली जो कंठ सुटला आणि त्या पर्वताच्या फिरण्यामुळे त्यामुळे त्यांना आनंद वाटला ते संतुष्ट झाले. मग आता इथे मी जे आपल्याला सांगितलं की भगवान यांच्याच कृपेमुळे प्रत्येक गोष्ट घडत असते पहा. आणि अशा पद्धतीने प्रत्येक म्हणजे संकटातून आपल्याला भगवान हेच जे आहेत तर ते तारणारे असतात. मी जे आता सगळ्यांना जे काही सांगितलं होतं म्हणजे सखोल स्तरावर तर तेच इथे या चित्राच्या माध्यमातून भगवान यांचं वर्णन जे आहे तर ते ह्या चित्राच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आता पुढची स्लाइड बघा आपण जाऊया. त्याची त्याच्या पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा आता या श्लोकाच्या म्हणजे हा जो श्लोक आहे 9 आणि 10 त्याच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत त्याच्या मध्ये काय सांगितलंय. तर आता
इथे जो मंदार पर्वत जो वर आला होता, ते पाहून देव आणि दैत्यांना काय झालं, पुन्हा उत्साह आला आणि मग तो मंदार पर्वत जो आहे तर त्याचा पुन्हा त्यांनी रवी म्हणून वापर करून समुद्राचं मंथन सुरू केलं. मग आता भगवानांची पाठ कशी होती तर खूप मोठी होती. आणि एखादा मोठा द्वीप असेल 8 लक्ष असं त्याचं 8 लक्ष मैल असं त्याचं परिमाण आहे. तर इतकी मोठी अशी भगवानांची पाठ होती. मग आता पुढे काय केलं तर हे जे भगवान आहेत तर त्यांच्या पाठीवर अशा पद्धतीनं घर्षण केल्यामुळं अंग खाजवल्याप्रमाणे त्यांना आनंद झाला भगवानांना. त्या कुर्माने काय केलं, पर्वताच्या फिरण्यानं होणारं जे पाठीवरचं घर्षण आहे त्यामध्ये आनंद मानला. मग हे आपण ह्या चित्रात पाहतो पहा. इथे हेच या श्लोकाचा मतितार्थ इथे या स्लाइड मध्ये दिलाय. तर इथे भगवान जे आहेत तर त्यांचं हे कूर्म रूप आहे, त्यांच्या पाठीवरती हा मंदार पर्वत आहे आणि अशा पद्धतीने हा वासुकी नाग आहे आणि इकडून देव जे आहेत तर त्यांनी आपल्या बाहुबलाने ते जे आहेत ते त्या वासुकी नागाच्या दोराला ओढतात. इकडून जे आहेत ते मुखाच्या बाजूला कोण आहेत, असुर आहेत, ते ओढतायत आणि अशा पद्धतीने हे जे आहे मंथन लीला सुरू झाली. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइड वर जाऊ माताजी. हरे कृष्ण. आता आपण 16व्या श्लोकवर जाणार आहोत, पण त्याआधी थोडस समजून घेणार आहोत. आता भगवान विष्णूंनी काय केलं, आसुरामध्ये रजोगुणाच्या रूपात आणि देवांमध्ये त्यांनी सत्वगुणाच्या रूपात आणि वासुकीमध्ये तमगुणाच्या रूपात प्रवेश केला आणि त्यांना प्रोत्साहन देऊन काय केलं, शक्ती सामर्थ्य वाढवलं. म्हणजे जिथे तिथे भगवान यांचीच शक्ती आणि भगवान यांचीच इच्छा असावी लागते पहा, हे आपल्याला समजू येईल या घटनेतून. मग आता दुसरा महापर्वतच झालेले असे सहस्त्रावधी हात असलेले भगवान विष्णू जे आहेत तर त्यांनी काय केलं, म्हणजे ते ह्या मंदार जो पर्वत आहे त्याच्या माथ्यावर पण प्रकटले पहा. आपण चित्रात पाहिलं होतं पहा, इथे पण दिसतं पहा चित्रात. त्या पर्वताच्या माथ्यावर पण भगवान प्रकटले सहस्त्रावधी. इथे पहा सर्व सहस्त्रावधी हात आहेत त्यांना. आणि असे सहस्त्रावधी हात असलेले म्हणजे जणू दुसरा महापर्वत बनूनच ते मंदार जे आहेत तर त्याच्या माथ्यावर प्रकटले. आणि त्यांनी एका हाताने काय केलं, त्यांनी एका हाताने पर्वत जो आहे तो त्याला धरलं आणि मग स्वर्गलोकातील ब्रह्मदेव, शिव किंवा इंद्र या देवानी भगवान यांची स्तुती केली आणि त्यांनी पुष्पवृष्टी करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी काय केलं, दोन्ही दिशांनी तो मंदार पर्वत ओढला जात होता. इकडे दोन्ही दिशांनी असुरांकडून आणि देवांकडून. आणि मग ते पाठी म्हणजे त्यांनी आपल्या पाठीवर कूर्म बनून पर्वत जो आहे तो धारण केला. पण वरती पण काय केलं, ते स्वतः त्यांचं एक आणखी एक रूप आहे त्या रूपामध्ये विस्तारित केलं. ते कसं रूप होतं, सहस्त्रावधी हात असलेले, कारण हातांची गरज पडणार होती. मग त्यांनी काय केलं, त्यापैकी एका हाताने त्यांनी काय केलं तर दोन्ही दिशांना ओढला जाणारा मंदार पर्वत एकदम संतुलित ठेवला. म्हणजे एका हाताने त्यांनी कशा पद्धतीने संतुलित ठेवला तर एका हाताने त्यांनी तो पर्वत धरला, धरून ठेवला आणि अशा पद्धतीने लीला घडली. म्हणजे त्यांच्या पाठीवर म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या पाठीवर प्रथम त्यांनी मंदार पर्वत धारण केला. म्हणजे तिथे पण भगवानांचा कूर्म अवतार आहे, कूर्म रूपात स्वतःला विस्तारित केलं. मग वरती पण त्यांनी मंदार पर्वताच्या वरती पण स्वतःला सहस्त्र हात असलेल्या रूपात विस्तारित केलं. परत त्यांनी काय केलं तर असुरांमध्ये त्यांनी जे आहे ते म्हणजे रजोगुणाच्या रूपात प्रवेश केला आणि सत्वगुणाच्या रूपात देवतांमध्ये प्रवेश केला की त्यांचं सामर्थ्य वाढावं आणि वासुकीमध्ये तमोगुणाच्या रूपात प्रवेश केला. आणि अशा पद्धतीनं समुद्र मंथन लिहिलेला प्रोत्साहन देण्यासाठी भगवान विष्णूंनी तिन्ही पक्षांच्या मध्ये तिन्ही गुणांना अनुसरून प्रवेश केला पहा. आणि अशा पद्धतीनं म्हणजे त्यांनी प्रवेश करून त्या मंथन लिहिलेला प्रोत्साहन दिलं. का तर ते थकले असते अन्यथा. आपण पाहिलं मागच्या स्लाइड्स मध्ये अभ्यासलं की थोडंसं अंतर चालून गेल्यावर तो मंदारगिरी पर्वत उचलून पण ते थकून गेले, त्यांना पर्वत देखील असुरांना किंवा देवतांना आणता आला नाही. मग आता हे मंथन करताना सुद्धा थकून जातील म्हणून त्यांनी स्वतःच वेगवेगळ्या गुणांच्या माध्यमातून प्रवेश केला या देवतांमध्ये आणि असुरांमध्ये आणि त्या वासुकीमध्ये. आणि मग काय घडलं तर अशा पद्धतीनं जिथे तिथं परमेश्वरच आहेत पहा. आणि ही सगळी इतकी सुंदर लीला पाहून जे ब्रह्मदेव आहेत, भगवान शिव आहेत, इंद्र आहेत, त्यांनी काय केली, पुष्पवृष्टी केली. पहा किती सुंदर लीला घडली ना, आपल्याला ऐकताना सुद्धा किती आनंद येतोय. म्हणजे जिथे तिथे भगवान यांनी स्वतःच अस्तित्व आहे त्या बाधित राखलं. प्रत्येक ठिकाणी आपण जे शास्त्रामध्ये वाचतो, ऐकतो, गुरूंच्याकडून ऐकतो किंवा आचार्यांकडून ऐकतो, सर्वव्यापी आहेत भगवान. कसे आहेत
तर अशा पद्धतीनं प्रत्येक कृती किंवा प्रत्येक कार्य सिद्धीस नेण्यासाठी भगवान यांचंच अस्तित्व आणि त्यांची इच्छा जी आहे ती असणं अपेक्षित आहे. अन्यथा भगवानाच्या इच्छेविना आणि भगवानाच्या अस्तित्वाविना कुठलंच कार्य घडू शकत नाही. पहा, अगदी गवताचं पात देखील हलू शकणार नाही. तर याचं उदाहरण म्हणजे पहा, म्हणजे प्रत्येक कृतीमध्ये भगवान हे जे आहेत तर त्यांनी सहभाग जो आहे तर तो आपला तिथे दाखवला. आणि इतकी सुंदर लीला हे घडल्यामुळं सर्व जे देवता आहेत म्हणजे ब्रह्मदेव, शिव आणि इंद्र यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. मग आता भगवान पर्वतावर आणि पर्वताखाली पण होते बरं का. तसंच त्यांनी देव, दैत्य, वासुकी आणि प्रत्यक्ष पर्वतात पण प्रवेश केला होता. आणि दैव दैत्यांना म्हणजे आता मंदारच राहिला त्याच्यामध्ये पण त्यांनी प्रवेश केला. आणि अशा पद्धतीनं दैवदैत्यांना प्रेरित केल्यामुळं वेडाने झपाटल्याप्रमाणे अमृतासाठी म्हणजे ते सगळेजण त्या अमृताचं म्हणजे कलश मिळवण्यासाठी देवता पण आणि दैत्य पण एकदम म्हणजे जसं ते म्हणजे वेड असतं की ही गोष्ट मिळवायचीच अशा पद्धतीनं वेडानं झपाटल्यासारखे तो कलश मिळवण्यासाठी जोरजोरात मंथन करू लागले. आणि मग दैवदैत्यांच्या बळामुळे काय झालं, क्षीरसमुद्र इतका खवळला गेला की समुद्रातल्या सर्व मगरींना प्रचंड त्रास झाला. आणि मग काय झालं, समुद्राचं मंथन ते होतच राहिलं. मग त्या वासुकी नागाला सहस्त्रावधी डोळे आणि सहस्त्रावधी तोंड होते बरं का. त्याच्या तोंडातून धूर आणि अग्निज्वाळा आल्यामुळे काय झालं, तर त्या अग्निज्वाळा म्हणजे ते विषाच्या ज्वाळा आहेत ना, अग्नीसारख्या येतात बाहेर त्याचे. आता तोंडातून तो विषच फेकणार सर्प आहे तो. मग त्यामुळे आणि डोळ्यातून पण विषाचा प्रसार होत असतो त्याच्या. मग तो देखील जसं म्हणजे त्याला दोर म्हणून ओढलं जात होतं तसं त्याचेही परिश्रम होत होते. पण त्याच्यामध्ये पण भगवान यांनी प्रवेश केलेला होता. मग त्यामुळे काय झालं, कौलेन नावाचा एक होता, कालेय नावाचा एक होता आणि बळीराजा किंवा इल्वलादी नावाचा दैत्य होता. हे सगळे घायाळ झाले. म्हणजे त्या धुराचा जो वणवा होता, त्याच्या विषाचा धुराचा वणवा जो आहे तो असा पसरला की त्यामुळे काय झालं की दैत्यांचं तेज हळूहळू नष्ट होऊन गेलं. आणि मग काय झालं पुढे, देवांची पण हीच अवस्था झाली. वासुकीच्या तोंडातून जे निघत होत्या विषाच्या ज्वाळा आणि त्याच्या श्वासातून जे निघत होत्या त्याला जसं ओढायचे ते वासुकीला, एकीकडून दैत्य ओढायचे एकीकडून देव ओढायचे. आणि मग त्या वासुकीचे परिश्रम होत होते आणि त्यामुळे त्याचे श्वास वाढत होते. आणि त्या श्वासाच्या ज्या ज्वाळा होत्या त्यामुळे काय झालं, देवतांची सगळी म्हणजे जी वस्त्र आहेत किंवा माळा आहेत, अस्त्र शस्त्र सगळं निस्तेज होऊन गेलं. त्यांची मुख काळवंडून गेली. म्हणजे दैत्य आहेत ते वृक्षासारखे दिसायला लागले. सुरू वृक्ष कसा असतो काळ्या रंगाचा, असे दिसायला लागले. त्यांच्यावर त्या विषाचा प्रभाव झाला. आणि मग देव आहेत तर ते निस्तेजच झाले. त्यांच्या म्हणजे त्यांची वस्त्र माळा सगळं काळवंडूनच गेलं अशा पद्धतीने. आणि मग पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांच्या कृपेमुळं काय घडलं, मग भगवान यांना हे सगळं लक्षात आलं. आणि मग भगवान यांनी काय केलं, त्यांच्यावर कृपा केली म्हणजे दैत्यावर पण आणि ह्या देवतांवर. आणि मग त्यांनी काय केलं, तर समुद्रावर असे सगळे ढग एकत्रित झाले त्यावेळेला. इथे चित्रात पहा सगळ्यांनी, असे सगळे ढग एकत्रित झाले तिथे काळे पांढरे. आणि मग तिथे काय झालं, तर त्यावेळेला ढग एकत्रित झाले आणि मग त्या ढगातून म्हणजे जो आहे तो असा धुवाधार पाऊस सुरू झाला. आणि त्या पावसाच्या धारा आणि त्या लाटा त्यांच्यावरून वाहणारं गार जे वारं होतं त्यामुळे काय झालं, हे सगळे देवता आहेत त्यांचा श्रम परिहार झाला. ते अशा इतक्या विषाच्या ज्वाळामुळे हैराण झाले होते की ते दमून थकून गेले होते आणि निस्तेज बनले होते. मुख त्यांची काळवंडून गेली होती. मग ते सगळे त्या पावसाच्या तुषारांनी काय झाले, पुन्हा ताजेतवाने झाले. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. मग आता आपण त्याच्या पुढचा भाग समजून घेऊ. मग आता देवदैत्यांचा म्हणजे हा 16व्या श्लोकात जो आहे तो, की दैवदैत्यांच्या म्हणजे जे अधिपती होते, म्हणजे आता देवतांचे प्रमुख आहे इंद्र, तसं दैत्यांचा प्रमुख आहे बळीराजा. मग यांनी काय केलं, समुद्र मंथन करून पण त्यातनं अमृत काही उत्पन्नच होईना म्हणल्यावर स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहे तर त्यांनीच काय केलं, समुद्र मंथन करायला सुरुवात केली. पहा असं सुंदर वर्णन आहे. पहा, भगवानांना अजित म्हटलं जातं म्हणजे नेहमी त्यांचा विजयच होतो. कधीही त्यांचा पराजय होत नाही. म्हणजे नेहमी म्हणजे म्हणजे स्वतः नेहमी काय करतात भगवान जे आहेत तर ते विजयी होतात. असे ते भगवान आहेत, त्यांना अजित म्हटलं जातं. मग आता भगवान यांनी कशा पद्धतीनं समुद्र मंथन केलं पहा, ते खूप सुंदर आहे. तर ते आपण ह्या 17व्या श्लोकाच्या माध्यमातून पुढे अभ्यासणार आहोत. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. तर आता
आपण त्या समुद्र मंथनातून काय निर्माण झालं हे अभ्यासाला जाणार आहोत. पण त्याआधी भगवान यांनी कसं सुंदर समुद्र मंथन केलं ते आपण 1 मिनिटात समजून घेऊया. तर मेघासारखं श्याम वर्ण असलेले भगवान आहेत बरं का, आणि त्यांनी पिवळं पितांबर नेसलं होतं आणि त्यांच्या कानामध्ये खूप छान कुंडलं आहेत, अशी म्हणजे चमचमणारी छान, जशी वीज चमकावी ना अशी विद्युलतेसारखी अशी चमकणारी कुंडलं आहेत, आणि त्यांच्या मस्तकावरचे केस जे आहेत त्याचे कुरळे आहेत आणि ते खांद्यापर्यंत रुळले होते. आणि त्यांच्या गळ्यामध्ये काय वनमाळा म्हणजे वैजयंती माळा. वनमाळा का म्हणतात त्याला, तर जी वनामधली फुलं असतात वेगवेगळी छान छान सुगंध असलेली, ती एकत्र करून ती माळा बनवली जाते, म्हणून त्याला वैजयंती माला किंवा वनमाळा म्हणतात. ती धारण केलेले होते. तर त्यांचे नेत्र असे सुंदर होते, म्हणजे आता परिश्रम केल्यानंतर थोडे डोळे लाल होतात की नाही, तसे आरक्त बनले होते. आणि अशा पद्धतीने भगवान जे आहेत त्यांनी आपले बलदंड भाऊ, भगवानांचे भाऊ कसे आहेत तसे एकदम बलदंड आहेत, एकदम तेजपुंज असलेले आणि अत्यंत त्याच्यामधून बलाचं प्रदर्शन होणार आहे. आणि त्यांनी काय केलं, वासुकीला धरलं आणि मंदारगिरीचा रवीप्रमाणे उपयोग करून त्यांनी स्वतःच मंथन करायला सुरुवात केली. म्हणजे एका हाताने त्यांनी वासुकीला धरलं, एका हाताने त्यांनी त्या रवीप्रमाणे मंदार पर्वताला धरलं आणि ते स्वतःच मंथन करायला लागले. म्हणजे भगवान काही करू शकतात की नाही बा. आणि भगवान मंथन करीत असताना म्हणजे ते कसे दिसत होते, तर इंद्रनील नावाचा एक दुसरा पर्वत आहे बरं का, इंद्रनील नावाचा खूप सुंदर पर्वत आहे, तर त्याच्यासारखे भगवान दिसत होते पहा. असं सुंदर वर्णन इथे भगवान यांच्याविषयी दिलंय. मग आता भगवान यांनी जे मंथन केलं अशा पद्धतीनं, तर त्याच्यातून आपल्याला काय काय मिळालं या क्षीरोदकशाही समुद्रातून ते आपण आता समजून घेणार आहोत. हे फक्त आपण अभ्यासूया ही स्लाइड आणि आपण मग थांबणार आहोत. मग याच्या पुढचा भाग आपण पुढच्या वर्गामध्ये अभ्यासू. त्याच्या पुढची एक स्लाइड घ्या त्याची फक्त. हरे कृष्ण. हा, आता याच्यातून काय काय मिळालं हे सगळं आपण एकत्र अभ्यासणार आहोत. मग अजून सखोल खूप वर्णन आहे या समुद्र मंथन लीलेचं, तर ते आपण पुढच्या आपल्या भक्ती सदाचारच्या क्लासमध्ये शिकणार आहोत. आता या समुद्रातलं काय काय मिळालं तर ते आपण आता जाणून घेऊ. त्या समुद्रातले मासे किंवा वेगवेगळे ज्या मगरी होत्या, अनेक प्रकारची कासवं होती, त्यानंतर सर्प होते, ते सगळे मग आता घाबरून गेले होते. समुद्रच खवळून गेला होता. मग देवमासे तर ते प्रचंड आकाराचे होते. मग पाण्यामध्ये पण हत्ती असतात बरं का, मगरी असतात हा, किंवा तिथं असे मासे असतात की इतके मोठे मासे असतात, त्यांना म्हणायचं तिमिंगिल मासे. ते काय करतात, तिमी म्हणजे देव, म्हणजे असे जे मासे आहेत म्हणजे देवमाशांसारखे, तर त्यांना पण ते घेऊन टाकणारे इतके मोठे महाकाय मासे असतात, सगळे वर यायला लागले बरं का. आणि मग समुद्राचं असं भीषण मंथन होत असताना पहिल्यांदा त्यातून काय आलं, हलाहल नावाचं विष प्रकट झालं पहा. इथे पहिला जे आहे मुद्दा, हलाहल नावाचं विष प्रकट झालं. मग आता हे हलाहल नावाचं जे विष प्रकट झालं, मग पुढे म्हणजे आता पुढे काय घडलं, तर मग आता हे इतकं हलाहल जे विष आहे, तर ते विष वर खाली असं सगळ्या दिशांना पसरायला सुरुवात झाली. आणि इतका त्याचा उग्र दर्प होता त्या विषाचा, म्हणजे देवतांना आणि जे दैत्य आहेत त्यांना त्या वास्तुकीच्या विषाच्या म्हणजे ज्वाळामुळे त्रास झाला होता. मग त्याच्याही पेक्षा या हलाहल विषाचा उग्र दर्प होता आणि ते इतकं उग्र होतं की तो म्हणजे ते सहन होईना, म्हणजे ते वर आणि खाली असं पसरायला सुरुवात झालं. आणि इतकं भयंकर उग्र विष ते सगळ्या दिशांना पसरल्याचं पाहून भगवान यांच्या म्हणजे समवेत सगळेजण म्हणजे सगळे देव जे आहेत, तर ते भगवान जे आहेत शिव यांच्याकडे गेले आणि मग अत्यंत भयभीत झाले होते हे सगळे देवता. मग आता पूर्ण पुरुषोत्तम भगवान सुद्धा होते बरं का तिथे. मग त्यांनी कोणतीही उपाययोजना न करता देवगण आणि साधारण जनतेसमवेत जसे म्हणजे म्हणजे अशा पद्धतीने कसे उपस्थित राहतात, अशा पद्धतीने त्यांनी फक्त आपली उपस्थिती दर्शवली. मग आता पुढे काय घडलं, तर इथे आपण समजून घेणार आहोत की भगवान विष्णू हे सगळं म्हणजे सगळं काही ही परिस्थिती जी आहे ती सुधारू शकले असते, पण त्यांना ही लीला घडवायची होती, म्हणून ते फक्त तिथे उपस्थित राहिले. आणि त्यांना काय करायचं होतं, शंकरांना श्रेय द्यायचं होतं, भगवान शिवजींना श्रेय द्यायचं होतं. मध्वाचार्यांनी हे सगळं विशद केले त्यांच्या एका श्लोकामध्ये. तर त्यांना भगवान शिवजींना श्रेय द्यायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं, तर भगवान शिव जे आहेत तर त्यांनी हे सर्व विष प्राशन करून आपल्या कंठात ठेवावं. आणि ह्या कारणास्तव भगवान विष्णूंनी काही उपाययोजना केली नाही, ते फक्त तिथे नुसते उपस्थित राहिले. अशा पद्धतीनं ही लीला जी आहे ती घडत होती.
मग आता देवानी इथं पाहिलं हे सगळं की अशा पद्धतीने कैलास पर्वताच्या शिखरावर म्हणजे जे भगवान आहेत तर त्या म्हणजे भगवान शिव जे आहेत तर त्यांची पत्नी जी आहे भवानी म्हणजे पार्वती माता तर यांच्यासह त्रैलोक्याचे सगळे हित करण्यासाठीच बसलेले असतात आणि ते ऋषीमुनींची सेवा करत असतात. मग त्यांना सगळ्यांना म्हणजे हे सगळे देवता भेट जे आहेत तर त्यांच्याविषयी आदरच आहे. मग देवानी काय केलं भगवान शिवांना नमस्कार केला आणि त्यांची स्तुती केली आणि मग त्यांनी काय सांगितलं की आम्ही तुमच्या चरण कमलांशी आलोय आणि आता आम्हाला काय करा ह्या विश्वाचा संहार करणारे म्हणजे तुम्ही आहात पण आता आम्हाला तुम्ही काय करा ह्या संकटातून वाचवा आमचं रक्षण करा या अतिदाहक विषापासून आमचं रक्षण करा अन्यथा त्रैलोक्यामध्ये हे सगळं जे विष आहे पसरून म्हणजे आमच्या सगळ्यांचं नुकसान होईल अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण आता म्हणजे एक 2 मिनिटात समजून घेऊ आणि इथे थांबूया. तर भगवान शिव जे आहेत तर त्यांनी ज्या पार्वती माता आहेत तर त्यांच्या परवानगीने काय केलं तर ते विष आहे म्हणजे जे हलाहल विष आहे तर त्याचं पान केलं आणि अशा पद्धतीनं त्यांनी जेव्हा विषपान केलं तर त्यावेळेला त्यांचा जो कंठ आहे तर त्यांनी जे हलाहल विषाचं पान केलं त्यामुळं जो आहे तर तो निळा बनला त्याच्या रंगामुळं म्हणजे त्या हलाहल विषाचा जो रंग होता तो निळसर होता आणि मग त्यामुळं त्यांनी काय केलं भगवान शिवांनी भवानी माता म्हणजे पार्वती माता तर त्यांची परवानगी घेतली की त्यांना ते काय म्हणाले की विषाच्या योगाने म्हणजे ह्या विषाच्या योगाने ह्या लोकांवर फार मोठं संकट ओढवलंय आणि आपले माता पिता आहेत एक प्रकारे सृष्टीचे आणि मग ह्यासाठी आपण या दिनांचं संरक्षण केलं पाहिजे आणि यासाठी आता म्हणजे मला हे विषपान करावे लागेल म्हटल्यावर माता पार्वतीने त्यांना जे आहे तर तुम्ही विषपान करा अशा पद्धतीने परवानगी दिली आणि त्यावेळेला म्हणजे त्यांनी सतीची परवानगी घेऊन भगवान शिव जे आहेत तर त्यांनी विषपान केलं म्हणजे ते भगवान जे आहेत शिव त्यांनी भवानीला असं सांगितलं की हे जे भगवान आहेत पुरुषोत्तम यांच्या संतुष्टीसाठी आता मी विष पिणार आहे आणि जेणेकरून माझ्या या कृतीमुळं समस्त प्रजाही सुखी होईल आणि भगवानही संतुष्ट होईल अशा पद्धतीने मी माझं एक सेवक म्हणून भूमिका बजावणार आहे आणि अशा पद्धतीने भगवान शिव यांनी काय केलं भवानीला आपला निर्णय सांगितला आणि त्यांनी विष प्यायला सुरुवात केली. मग शिवांचा प्रभाव पूर्णपणे जाणणाऱ्या भवानीने काय केलं त्यांना अनुमती दिली होती म्हणजे जगाच्या कल्याणार्थ कार्य करायला समर्पित असलेले असे भगवान शिव आहेत आणि त्यांनी कृपावश म्हणून आपले विष ते ओंजळीत घेतले तर चित्रात पहा ओंजळीत ते विष घेतलं आणि प्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सगळं विष आहे ते पिऊन टाकलं म्हणजे समुद्र मंथनातून प्रचंड मोठ्या प्रमाणात विष उत्पन्न होत संपूर्ण ब्रह्मांडात ते पसरतच चाललं होतं. अशा वेळी शिवांनी काय केलं आपल्या अमर्याद सामर्थ्यानं ते विष एकत्रित केलं म्हणजे भगवान म्हणजे यांच्यासारखेच गुण भगवान शिवजीमध्ये आहेत 84% गुण त्यांच्यामध्ये आहेत आणि भगवान शिव जे आहेत तर ते कसे आहेत की म्हणजे भगवान यांच्यासारखंच त्यांच्यामध्ये सामर्थ्य असणारे आहेत पण त्यांच्यामध्ये भगवान यांचे 84% गुण असतात तर असे अमर्याद सामर्थ्याने युक्त असे भगवान शिव आहेत तर त्यांनी ते विष आहे ते एकत्रित करून अगदी सहजपणे मंगळीत धारण केलं आणि ते पिऊन टाकलं पण म्हणून आपण कोणी त्यांचं अनुकरण नाही करायचं अन्यथा आजकाल भगवान शिवजींचे भक्त म्हणून गांजा आणि विषारी पदार्थांचं सेवन जर केलं कोणी तर ते निश्चितच काय होईल मृत्युमुखी पडतील. मग आता एखाद्याची निंदा केल्यासारखं शिवसमुद्रातील विषाने आपलं सामर्थ्य दाखवून भगवान शंकरांच्या गळ्यावर एक निळी रेघ उमटवली. आता ती निळी रेघ म्हणजेच त्यांचं आभूषण आहे म्हणजे भगवान शिवजींचं जो गळा आहे त्याच्यावर अशी निळी रेघ आहे म्हणजे त्यामुळे त्यांना निळकंठ असं म्हटलं जातं. निळी रेघ म्हणजे त्यांचं आभूषण बनलं अशा पद्धतीने आणि असे जे भगवान शिव जे आहेत तर त्यांच्या हलाहल विष म्हणजे सुद्धा भगवान यांचीच निर्मिती आहे त्या समुद्र मंथनातून आलेली आणि मग अशा पद्धतीनं त्याला हलाहल विष जे आहे तर त्याला भगवान जे आहेत तर त्यांची सुद्धा कृपा मिळाली कशा पद्धतीनं तर भगवान जे आहेत तर म्हणजे त्यांचं जे अत्यंत पवित्र असं नाम आहे मग भगवानाचं पवित्र नाम म्हणजेच भगवान स्वतः आहे तर ते कोणाच्या कंठामध्ये असतं भगवान शिवजींच्या म्हणजे जिथं भगवान शिवजींच्या कंठामध्ये भगवान यांचं नाम असतं सतत म्हणजे भगवान यांचं तिथं अस्तित्व असतं मग अशा ठिकाणी हलाहल जो विष आहे त्याला जाण्याची परवानगी मिळाली आणि त्यामुळे तो
ह्याला जे विष आहेत तर त्याला सुद्धा आनंद झाला. आणि त्याचबरोबर हे जे विष आहे पिऊन टाकल्यामुळं भगवानही संतुष्ट झाले शिवजींनी अशा पद्धतीने आपली भूमिका निभावल्यामुळं. त्यांची अशा पद्धतीने भगवान यांच्या चरणी आपली सेवा समर्पित केल्यामुळे भगवानही संतुष्ट झाले. आणि ह्या देवता आणि असुर जे आहेत त्यांच्या कल्याणासाठी त्यांनी हे कार्य केल्यामुळं देवता आणि असुर देखील संतुष्ट झाले. म्हणजे अशा पद्धतीने साधू व्यक्ती जे असतात म्हणजे साधू वृत्तीचे लोक असतात ते कार्य करत असतात की सर्व स्तरातील लोक कशा पद्धतीने समर्पित होतील. मग असे उच्च कोटीचे भक्त म्हणजे भगवान शिवजी आहेत पहा. मग अशा पद्धतीने त्यांचं जे कार्य आहे भगवान शिव यांचं तर ते सामान्य जनतेला आशीर्वाद प्रदान करणारे असे भगवान आहेत. मग भगवान शिव हे विषप्राशन करत असताना त्यांच्या ओंजळीतून जे काही थोडस विष खाली पडलं त्यामुळं हे खाली पडलं म्हणजे कुठं इतर लोकांमध्ये तर ते पृथ्वी लोकावर जे पडलं त्यामुळं ते विंचू सर्प विषारी औषधी आणि असे दंश करणारे म्हणजे जे आहेत असे विषारी असे जे म्हणजे असे प्राणी आहेत त्यांनी ते पिऊन टाकले. आणि त्यामुळे काय झालं की ते विषधर म्हटले म्हणजे त्याला विषधर प्राणी म्हटलं जातं. म्हणजे समुद्र मंथनातून निघालेले विष आहे ते ओंजळीतून काही थेंब जे खाली पडले त्या अशा सगळ्या ज्या प्राण्यांनी पिले ते विषधर प्राणी म्हणून अस्तित्वात आले. म्हणजे त्या विषारी प्राण्यांनी पिऊन टाकलं ते. असे म्हणजे इतर दंश करणारे प्राणी होते पण त्यांनी ते पिऊन टाकल्यामुळे काय झालं ते विषधर प्राणी बनले. मग त्याच्यामध्ये डास लांडगे कुत्री म्हणजे असं अशा पद्धतीचे म्हणजे सगळे आले त्याच्यात की ज्यांच्यामुळे विष आहे जर ते पसरलं जातं. तर अशा पद्धतीचं हलाहल प्राशन जे आहे तर ते भगवान शिव जे आहे तर त्यांनी केलं. आणि मग ते हलाहल जे आहे तर ते प्राशन केल्यामुळं काय झालं तर त्यांना नीळकंठ या नावाने ओळखलं जातं किंवा त्यांना नीळकंठ हे नाव मिळालं. मग आता ही जी लीला आहे हलाहल प्राशनाची ती अशी म्हणजे जी आहे तर ती इतक्या सुंदर पद्धतीने घडली. आणि ही सगळी जी लीला आहे ते भगवान पाहत होते. म्हणजे त्यांना काय करायचं होतं तर भगवान शिव यांनाच ते श्रेय द्यायचं होतं. कारण उच्च कोटीचे भगवान यांचे भक्त आहेत भगवान शिव. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर मंथन आरंभ झाल्यानंतर जे कालकूट म्हणजे विष उत्पन्न झालं ते विष उत्पन्न म्हणजे ते जे विष आहे तर ते शिवांनी प्राशन केलं. म्हणजे त्याला कालकूट म्हणलं. कालकूट हा त्या विषाचा प्रकार आहे आणि त्याचं नाव काय आहे हलाहल असं नाव आहे. तर ते जे विष आहे तर ते भगवान शिवांनी प्राशन केलं. आणि अशा पद्धतीने ते प्राशन करून त्यांनी काय केलं एक प्रकारे देवतांचं आणि दैत्यांचं कल्याण केलं. मग विष त्यांच्या जेव्हा मुखात गेलं त्यावेळेला त्यांचा कंठ निळसर झाला. आणि विष जे आहे त्यांच्या हातातून पडलं जे काही थेंब पडले त्यामुळे सर्प विंचू किंवा इतर विषारी वनस्पती जे आहेत तर त्यांनी ते ग्रहण केल्यामुळं त्यांच्यामध्ये विषारी गुण आले म्हणून त्यांना विषधर असं म्हटलं जातं. विषारी वनस्पती पण असतात. अशा पद्धतीने ही लीला घडली. हलाहल प्राशन इथपर्यंत आपण आलोय. हलाहल प्राशन ही लीला आता पूर्ण झाली. आता पुढची जी लीला आहे म्हणजे समुद्र मंथनातील तर ते आपण पुढे अभ्यासणार आहोत. आपण इथे थांबूया. आता जी रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.